ओम नमो भगवते वासुदेवाय। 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 नमो परम कल्याण नमो परम वासुदेवाय शांताय यदुनामपतये नमः। नमः परम कल्याण नमः परम वासुदेवाय शांताय यदुनामपतये नमः। यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवानेति नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै गुरवे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांशहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं। ॐ सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। पुंडलिकावरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज श्री गुरु महाराज की जय। श्री सद्गुरु केशवदत्त महाराज की जय। माऊली सद्गुरु श्री मधुसूदन महाराज की जय। सर्व संतन की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। प्रल्हाद नारद पराशर पुंडरीक व्यासांबरीश शुकशौनक भीष्मदाल्भान् उपमाङ्गदोद्धव विभीषण फाल्गुनादि पुण्यादिमान् भागवतान् नतोऽस्मि। वाग्विद्येति सरस्वतीति विदिता या लभ्यते पंडितैः महान् समस्तं स्तुतं कर्पूरद्युतिबिन्दुसुन्दरमुखीम् आनन्दसागरान्तरां वन्दे तां जगदम्बिकां भगवतीं श्रीराजराजेश्वरीं। जयांसे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण। हेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे आता हृदय हे आपुले चौपाळुनिया भले वरी वैसवू पाऊले गुरूंची ते नमस्कारोनी
आता सच्चिदानंद घन प्रभू परमात्मा सच्चिदानंद घन प्रभू परमात्मा भगवान श्री गोपाल कृष्णांचे चरणी साष्टांग निर्मत असतो. भगवान सिद्ध परमहंस श्री गुरु गोविंद महाराजांचे चरणी साष्टांग निर्मत असतो. माऊली सद्गुरू केशवदत्त महाराज, माऊली सद्गुरुनाथ, भगवान वेदव्यास, भगवान शुक महामुनी, राजा परीक्षिती, सूत मुनी, शौनकादी ऋषी, नारदादी संत, विभूती प्रभूती, समस्त भागवतीय भक्त आणि आचार्यांचे चरणी साष्टांग निर्मत असतो. विज्ञानाच्या माध्यमातून श्रवण करणाऱ्या सकल भक्तजनांना, साधू संतांना, वैष्णवांना, भगवतप्रेमीजनांना, चराचरातील प्राणीमात्रांना माझा साष्टांग प्रणिपात असतो. अखिलांतरी आणि प्रभूला वंदना करून आजची 3ऱ्या दिवसाच्या प्रातःकालीन सेवेला प्रारंभ करूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. आम्ही म्हणतो वाच प्रियतो भागवत राम कथम गृहेत रमतयन्मूल कर्मबंध पराभवः न नूनं मुक्तसंगानां तादृश्यानां द्विजर्षभ गृहे परिवेशोऽयं पुंसां भवितुमर्हति. राजा परीक्षितीने प्रश्न विचारला की आपण मला स्वयंभू मनु आणि शतरूपा राणी यांच्या वंशांचा विस्तार सांगितला. तर आकुती देवहूती प्रसूती या तिघांचा संपूर्ण वंशविस्तार श्रवण केला. प्रियव्रत आणि उत्तानपाद 2 पुत्र होते. त्यापैकी उत्तानपादाचा वंश उत्तानपाद, त्याचा पुत्र ध्रुव, त्याची कथा आपण सविस्तर सांगितली. पण आपण प्रियव्रताची कथा मला सांगितली नाही. प्रियव्रताच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की हा भगवत भक्त होता, माराम होता आणि ज्या चरणामध्ये आपलं मन गुंतवल्यानंतर बाह्य स्वरूपाची पूर्णपणे विस्मृती होते असा तो प्रियव्रत नंतर कर्मबंधनामध्ये बांधला गेलेला आहे असं जाणवतं. तो गृहस्थाश्रमामध्ये आला असं जाणवतं. तो गृहस्थाश्रमामध्ये रमला कसा? मुळात जो विरक्त महात्मा आहे त्यांनी नंतर गृहस्थाश्रमाचा स्वीकार करावा आणि नंतर एक नाही तर 2 लग्न करावी आणि पुत्रोत्पत्ती करावी. हे सगळं नेमकं काय आहे, त्याच्यामागचं रहस्य काय आहे, हे मला समजून घेण्याची इच्छा आहे. गुरुदेव असं म्हणतात की जो निस्संग महापुरुष आहे त्या निस्संग महापुरुषाला गृहस्थाश्रमाविषयी आग्रह असणं हे काही योग्य वाटत नाही. त्यामुळे ज्याचं मन खऱ्या अर्थाने भगवंतांच्या चरणछायेमध्ये शांत आणि तृप्त झालेलं आहे अशा महापुरुषांना खरं तर कुटुंबाची, संसाराची आवश्यकता वाटतच नाही. मग असं असताना
तो संसारामध्ये राहून स्त्री आणि पुत्रांमध्ये राहून सुद्धा सिद्ध महापुरुष ह्या पदावरती कसा पोचला, त्याची अंतःकरणामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या विषयी आचल भक्ती कशी प्राप्त झाली, याविषयी माझ्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. कृपया आपण मला या संबंधातून प्रेरणा द्यावी, समजून सांगावं. त्यावेळेला भगवान शुकदेव अत्यंत आनंदाने म्हणतात की राजन, तुझं म्हणणं खरं आहे, अत्यंत योग्य आहे. ज्या व्यक्तीचं मन त्या परम पवित्र कीर्ती भगवान श्री हरींच्या चरणकमलामध्ये रममाण झालेला आहे आणि जो नित्य भगवंतांच्या नामरसरूपी महामकरंद रसामध्ये अखंड बुडालेला आहे, अशी व्यक्ती संसारामध्ये येणं किंवा भगवत चरणाची कथा सोडून इतरत्र मन घालणं, त्याने घालवणं, या गोष्टी शक्य नाही. कधीच भगवत भक्त सहसा त्याचा मार्ग सोडत नाही. पण राजन, प्रियव्रत हा मोठा भगवत भक्त आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे तर त्याची आपल्या गुरूंवरती नितांत श्रद्धा आहे, विश्वास आहे. प्रियव्रताचे जे गुरुदेव आहेत ते देवर्षी नारद आहेत आणि नारदांच्या चरणकमलावरती खूप भक्ती असल्या कारणामुळे नारदांनी जो परमार्थाचा बोध केला त्या बोधाप्रमाणे प्रियव्रताचं आचरण आहे. प्रियव्रताने नारदांना प्रार्थना केली होती की त्यांना ब्रह्मविद्येची, ब्रह्मज्ञानाची दीक्षा द्या, आणि नारद महाराज त्या ब्रह्मज्ञानाची दीक्षा देणारे होते. परंतु त्याच्या आत प्रियव्रताच्या वडिलांनी स्वयंभुव म्हणून प्रियव्रताला शास्त्रात सांगितल्याप्रमाणे तू ज्येष्ठ पुत्र आहेस आणि तू राज्य चालव, सगळं पुढं ने, अशी आज्ञा केली. त्यामुळे झालं काय, प्रियव्रताला इकडे पित्याची आज्ञा होती आणि इकडे मन तर बाकी अखंड वासुदेवांच्या चरणी रमलेलं होतं. पित्याच्या आज्ञेचं उल्लंघन करणं ही पटत नव्हतं आणि मिथ्या प्रपंचामध्ये येण्याचा अजिबात मनामध्ये भावत नव्हतं. अशी काहीतरी द्वैत अवस्था त्याची निर्माण झाली. पुष्कळदा असं होतं की आपल्याला माणसांना अशा प्रकारची द्वैत अवस्था उत्पन्न होते की हे करणं श्रेयस्कर आहे, याच मार्गाने मी जातो, पण त्यावेळेला दुसरा कुठला तरी मार्ग निर्देशित केला जातो, तू या मार्गाने जा. सांगणारी व्यक्ती तितकीच श्रेष्ठ असती किंवा सांगणारी व्यक्ती तितकीच मोठी पण असते. अशा वेळेला साधकाच्या मनाची कुचंबणा होती, ज्याचं ऐकू का मनाचं आहे, कोणाचं आहे, आई वडिलांचं ऐकू का माझ्या मनाचं ऐकू. माझं मन तर भगवत भावाना भावित आहे, मला तर अखंड भगवंतांचं चिंतन मनामध्ये स्वरूपाचं ध्यान आहे आणि भगवंतांच्या कथांमध्ये मला अत्यंत गोडी आहे. मग मी असं इतरत्र जावं कसं, त्याच्या मनामध्ये मोठा गोंधळ झाला. आणि ज्यावेळेला असा गोंधळ माणसाच्या मनामध्ये होतो ना, त्याला काय करावं त्याचं उत्तर या पंचमस्कंदामध्ये दिलेलं आहे. असा ज्या वेळेला गोंधळ होईल वैचारिक, त्यावेळेला आपण अनन्य भावाने भगवंताला शरण जावं आणि वारंवार प्रार्थना करावी की हे भगवंता, आपणच मला मार्गदर्शन करा. प्रभू परमात्मा आपल्याला मार्गदर्शन करा, तुम्ही मार्गदर्शन करा, तुम्ही जो मार्ग दाखवाल त्या मार्गाने मला जाण्याची तयारी आहे. मोठी माणसं असं म्हणतात, माझं मन तर त्याच्यामध्ये गुंतत नाही, माझं मन इकडे आहे, मी त्यावेळेला काय करा. एक गोष्ट की निसंशय सत्य, जे आपल्याला जर काही माहिती नसेल ना किंवा निर्णय घेता येत नसेल ना, तर त्यावेळेला विनासंकोच अभिमान रहित होऊन आणि लज्जारहित होऊन कोणाला तरी विचारावं की मी काय करू. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कमीपणा नाही. पण जर विचारलं नाही आणि आपल्याच मनाने काही करायला गेला तर अडचणी या मोठ्या वाढण्याची शक्यता फार असते. प्रियव्रताने श्री भगवंतांचं चिंतन केलं की प्रभू मला पुढचा मार्ग दाखवा, मी काय नेमकं करावं. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सुद्धा असा प्रसंग आलेला आहे. ज्या वेळेला सेनयोर भयोरमध्ये अर्थम स्थापय मेचित यामध्ये त्या निरीक्षक योद्धुकामान व्यवस्थितान अशा स्वरूपाची विनंती करून अर्जुनाने कृष्णाला 2 सैन्यांच्या मध्ये रथ न्यायला सांगितलं. त्यावेळेला त्यांनी 2 सैन्यांच्या मध्ये रथ नेला
आणि त्यावेळेला अर्जुनाने शंख फुंकून झाल्यानंतर युद्धाला प्रारंभ झाल्यानंतर आपल्या विरुद्ध कोण कोण उभं आहे ते निरीक्षण केलं. त्यात गुरुजन दिसले, आपतेष्ट दिसले. त्यात त्याचं मन भयभीत झालं. सगळे सांगतात युद्ध कर, पण वडिलांना मारून युद्ध करून राज्य मिळवण्यात काय अर्थ आहे? अनेक प्रकारचे मनात प्रत्यय आले. तर काय केलं अर्जुनाने? तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना वंदना केली आणि प्रार्थना केली. कार्पण्य दोषोपहतस्वभावा पुच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता यस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. अत्यंत विनयाने प्रार्थना केली. कार्पण्य दोषो प्रहत स्वभाव, मनाच्या अस्वस्थ अवस्थेमुळे, मनाच्या डळमळीत अवस्थेमुळे मला निर्णय घेता येत नाही आहे. आता स्वभाव काहीतरी वेगळं सांगतोय. पृच्छामि त्वां धर्मसम्मूढ चेताः, मी नेमकं काय करावं याची विचारणा आपल्याला करतो. धर्मसंमत काय केलं पाहिजे? हे श्रेयस्या निश्चितम ब्रूहितन्मे, माझ्यासाठी कोणती गोष्ट श्रेयस्कर आहे आणि भवितव्यासाठी भविष्यासाठी ती सुकर आहे, चांगली आहे, व्यवस्थित आहे, ते आचरण केल्याने मला दोष लागणार नाही की मनाचे दोष कमी लागतील. मनाचा गोंधळ झाला मला कळत नाही आहे. शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम, शिष्य मला करून घ्या आणि मला शाधि मां मला काय करावं त्याचा स्पष्ट निर्णय द्या. कारण मी प्रपन्न आहे, मी आता गोंधळलेलो आहे, आता मी मानसिक दौर्बल्य अवस्थेमध्ये आहे. कर ना कबूल, सांग की देवाला की माझी अवस्था बिघडलेली आहे. पुष्कळ टाकायला होते का साधना करणारा म्हणतो, पण तो बाकी परमेश्वराच्या ठाई म्हणताना मी असं करणार आहे, तू माझ्या पाठीशी उभा राहा, तुझा मला आशीर्वाद असू दे, तुझं माझं लक्ष राहू देत. पण हे सगळं गोष्ट खऱ्या पुढची वाक्य त्याच्या आधी मी असं करणार आहे हेच वाक्य मुळामध्ये तुझ्या सगळ्या कर्मावरती घाव घालणार आहे. त्यापेक्षा मी काय करावं ती प्रेरणा तुम्ही द्या, कोणातरी मुखातून मला समजावून सांगा, मला पुढे जाण्याचा मार्ग द्या. हे विचारणं हे सर्वोत्तम साधकाचं लक्षण आहे. साधना करताना या गोष्टीची त्यांनी मनापासून चौकशी केली पाहिजे. प्रियव्रताने भगवत चरणाऱ्यांची प्रार्थना केली आणि त्यावेळेला जेव्हा त्याच्या मनामध्ये हे गुणमय प्रपंच वाढीचा विचार येऊ लागला, त्यावेळेला त्यांनी प्रार्थना केल्यानंतर सगळ्या जगाचे आदिदेव भगवान स्वयंभू ब्रह्मदेव हे आपल्या हातामध्ये 4 वेद आणि मरीच्या आधी सप्त ऋषींना घेऊन आणि शिवाय आपल्या पार्षदांना बरोबर घेऊन सत्य लोकातून खाली उतरले आणि अशा ठिकाणी आले की ज्या ठिकाणी प्रियव्रत बसलेला आहे. आपल्याला पुण्याला सांगतो की भगवंताला आपल्यापर्यंत पोचण्यासाठी अनेक मार्ग असतात. पुस्तकाच्या माध्यमातून एखाद्या लहान मुलाच्या तोंडून दाबा एखाद्या कोणशी सहज सांगतो, त्याच्या मुखातून कुठूनतरी एखाद्याच्या जुन्या सूचनेतून एखाद्याच्या फोनवरतून कुठूनही भगवंत आपल्याला योग्य तो संदेश पोहोचवतातच. आपल्याला तो कॅच करता आला पाहिजे, आपल्याला तो अंतरंगामध्ये साठवता आला पाहिजे, त्याचा अर्थ कळला पाहिजे. पूर्वीच्या काळी तारयंत्र होतं, तारयंत्र ते पोस्टामध्ये गेलं, आपण तार करायला सांगितली की समोर त्या तारयंत्रावरती पोस्टमास्टर आपली बोटं वाजवत ते टकाटक कडकट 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 असं काहीतरी ते वाजायचं. ते कडकट कडकट वाजवत तो पोस्टमास्टर संदेश पाठवायचा. तिकडे त्याला पाठवण्याच्या पोस्टामध्ये पण तसाच वाजायचा. पण ते कडकट्ट वाजण्याचं ऐकून तिकडचा पोस्टमास्टर जो आहे तो काय संदेश आहे तो हाताने लिहून घ्यायचा, परत तो संदेश परत पाठवायचा की तो बरोबर आहे का. इकडच्या माणसाने हो बरोबर आहे म्हणून सांगितलं की तो संदेश लिहिलेला कागद तो तार आली म्हणून पाठवायचा. तसं आपण भगवंताकडून घ्यावं, तो भगवंताचा कडकट्ट संदेश आपल्याकडे घ्यावा, परत विचारावं बरोबर आहे का आणि मग घ्यावं. ब्रह्मदेव आले पण एकटे नाही आले,
आधी वेद घेऊन आले. वेद म्हणजे उत्कृष्ट कर्ममार्ग. वेदात जे सांगितलेलं आहे ना त्याप्रमाणे जर आपण डोळे मिटून जरी आचरण केलं तरी आपल्याला पतन कधीही होणार नाही. बरं ज्या दिवशी आणले बरोबर अनुमोदन द्यायला नाही तर अनेक प्रश्न आले तर त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी समर्पक भाव सांगण्यासाठी तपस्वी आले आणि स्वतः ब्रह्मदेव आले. आणि त्यावेळेला ब्रह्मदेव आल्यानंतर खूप छान पूजन प्रियव्रताने केलं आणि प्रियव्रताने पूजन केल्यानंतर त्यावेळेला त्यांनी बघितलं की ब्रह्मदेवांच्या बरोबर देवर्षी नारद पण आहेत. त्यावेळेला त्यांनी नारदांचं व्यवस्थित पूजन केलं. आपले गुरु आहेत. आणि त्यावेळेला प्रियव्रताने अत्यंत प्रेमाने नारदांच्या चरणी प्रश्न विचारला की माझं मन अस्वस्थ आहे, मी काय करावं. त्यावेळेला ब्रह्मदेवाने त्याला उत्तर द्यायला सुरुवात केली. ब्रह्मदेव म्हणतात की पुत्रा ऐक, सत्य सिद्धांत सांगतो. अनाकलनीय लीला करणाऱ्या भगवंतांच्या बाबतीमध्ये तू कोणत्याही प्रकारातून दोषदृष्टीने पाहूच नकोस. मी स्वतः महादेव, तुझा पिता स्वयंभुव म्हणू आणि तुझे गुरु देवर्षी नारद सुद्धा आम्ही सगळे त्या भगवंताच्या आधीन राहूनच कार्य करत असतो. त्यामुळे जर चराचर जगताचे आम्ही स्वामी लोक जर भगवंताच्या अधीन आहोत तर तुम्ही सामान्य माणसाने भगवंतांच्या अधीन राहणं हे वेगळंच काही नाही, योग्य तेच करतात. आणि त्या भगवंतांची इच्छा ही कोणीही देहधारी, लक्षात घ्या वाक्य, भगवंतांची इच्छा ही कोणीही देहधारी, कोणीही तपस्वी, कोणीही विद्यावान, कोणीही योगबलयुक्त, कोणीही अर्थशास्त्री किंवा कोणीही धर्मशास्त्री स्वतःच्या जोरावरती बदलू शकत नाही. होणारे होईल न चुकेलं जरी ब्रह्मातया आडवा जरी म्हटलं ना तरी त्याची इच्छा, भगवंतांची इच्छा बदलण्याचं सामर्थ्य कोणामध्येही नाही. सर्व जीवांना ईश्वराने जन्म, मरण, शोक, मोह, हर्ष, भय, भूक, उद्वेग सगळं दिलेलं आहे. आणि ते त्याला बांधण्यासाठी दिलेलं नाही आहे किंवा त्याला ते बांधण्यासाठी पण दिलेलं नाही आहे. हे सगळं जे दिलेलं आहे ना ते त्याच्या उन्नतीसाठी दिलेलं आहे. आम्हाला हर्ष, शोक होतो ही उन्नतीचीच कारण आहे. आम्हाला मोह होतो हे उन्नतीसाठी, भयमोह दिलं हे उन्नतीसाठी. त्याच्यातून आम्हाला पुढं जाण्याचा मार्ग भगवंत दिला असतात. रस्त्याला गाडीतून चाललो असताना कर्कचून ब्रेक दाबणं म्हणजे प्रवास थांबणं नाही आहे, अपघात थांबवणे. ब्रेक लावून गाडीचा वेग कमी करायचा, येणाऱ्या अपघाताची आशंका दूर झाली की परत गाडीचा वेग वाढवायचा. त्याला भयशोक म्हणतात. हर्ष आणि आनंद, गाडीच्या वेगामध्ये मोकळा रस्त्या मोकळेपणे गाडी चालवा, हर्ष आनंद, हे सगळं भगवंताने केलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही असं विचार करू. आणि त्यावेळेला भगवान सांगतात की भयं प्रमत्तस्य वनेषु स्यात् यतस्ते सहसष्टपत्नः जितेन्द्रियसात्मरमतेर्बुधस्य गृहाश्रमः किं करोत्यवद्यं. हे सोपं गोष्ट आहे की जंगलातून जाणाऱ्या माणसाला जंगलाचं भय, जन्ममरणाचं भय असतंच. पण ग्रस्थाश्रमामध्ये असणारा मनुष्य त्यातल्या त्यात त्याच्यापासून सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करतो. जंगलात राहणाऱ्या माणसावरती कुठूनही हल्ला होईल पण ग्रस्थाश्रमातल्या माणसावरती हल्ला होण्यासाठी त्या मानाने थोडा वेळ मिळतो. विचार करू शकतो आपण, ही जी हरिण, ससे वगैरे जे प्राणी आहेत नाही, भित्ते प्राणी, हे जंगलामध्ये राहतात. यांना छप्परच नाही, यांना छतच नाही आहे. हे काय उघड्यावरती आहे. त्यामुळे खाता खाता आपण सारखं बघत असतात, शत्रू दिसतोय का, शत्रू दिसतोय का. शत्रू दिसतोय की पळत सुटत होते स्वतः जीव वाचवण्यासाठी. एखादा दिवस पार पडला किंवा एखादी रात्र पार पडली तर त्यांच्यासाठी खूप मोठं असतं. पण तसं माणसाचं आहे का, गृहस्थाश्रमाचं आहे का, आपल्या घरात सुरक्षित असतो.
आपलं असं वाटतं का की आपल्या घरामध्ये वाघ येईल आणि आपल्या बेडरूममध्ये झोपलं असताना दाराची कडी उघडून आतमध्ये आपलं भक्षण करेल? तर गृहस्थाश्रमात संरक्षण आहे, हा किल्ला आहे. त्या किल्ल्यामध्ये राहून 6 शत्रूंना म्हणजे षडरी पुन्हा जिंकता येईल. आपण योग्य त्या तऱ्हेने आचरण केलं तर ह्या गृहस्थाश्रमाच्या किल्ल्यामध्ये राहून आपण षडरी पुन्हा जिंकू शकतो. ज्याप्रमाणे किल्ल्यातला शिपाई हा सुरक्षित लढाई करू शकतो, तसं गृहस्थाश्रमातली व्यक्ती सुरक्षितरित्या राहून करू शकते, पुढे जाऊ शकते, भगवंताला प्राप्त करू शकते. विवाह केला म्हणजे केवळ भोगण्यासाठी नाही, तर भोगांना कमी कमी करण्यासाठी, मन त्याच्यामध्ये न राहू देण्यासाठी म्हणून हा विवाहाचा प्रस्ताव असतो. आपण करावं, विवाहाआधी विचार करावा, पण त्याच्यामध्ये अडकू नये. आपण त्याच्यामध्ये आपलं मन गुंतवून ठेवू नये. आपण त्याच्यामध्ये न रमता पुढे जाण्यासाठी तुमचा मार्ग म्हणून जरूर स्वीकार करावा. आपल्याला कोणी सांगितलं की तुला 50 लाखाची गाडी देतो, त्या गाडीमध्ये बसून इथून तू मुंबईपर्यंत जा, काय काळजी करू नको. त्या 50 लाखाची गाडी कोणती आहे? म्हणजे रेल्वे आहे. 50 लाखाची किंमत आहे तिची. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, जास्त असेल पण कमी नाही. मग रेल्वेने मुंबईपर्यंत गेल्यानंतर, मुंबईत पोहोचल्यानंतर तो रेल्वे घरी घेऊन जाऊ शकत नाही, तर सोडावी लागते. लाखो रुपयाची, करोड रुपयाची जरी गाडी आपण विकत घेतली तरी तिला रस्त्यावरतीच उभं करून ठेवावं लागतं. ती काय आपल्या घरात नेता येत नाही. तसं या संसारामध्ये असलेल्या मनुष्याने कुठं अडकायचं आणि कुठे काही गोष्टी बाहेर ठेवायच्या असतात. कितीही भारी पादत्राण झाले, बूट झाले, चप्पल झाले, तरी शू रॅक हे घराच्या बाहेर एका ठिकाणी उभं केलेलं असतं, तिथे ठेवायचे असतात. आपण हा विचार केला पाहिजे की कुठल्या गोष्टी जवळ आणायच्या आणि कुठल्या गोष्टींना दूर ठेवायचं. या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. प्रियव्रताला अत्यंत सुंदर संगम सांगितला. प्रियव्रताला या गोष्टी व्यवस्थित लक्षात आल्या आणि मग प्रियव्रताला देवशने आल्यावर सांगितलं की तुला ज्ञान प्राप्त करायचं असेल तर ज्ञान प्राप्त करण्यासाठी कुठलीही गोष्ट बाकी आडवी येत नाही. आडवं येतं ती आपल्या विचारांची धारणाच. काही काही लोक म्हणतात की मला जमेल का नाही, माझ्याकडनं होईल का नाही, मला अभ्यास करता येईल का नाही, आता या वयामध्ये माझ्याकडनं अभ्यास होईल का. अरे कोणतं वय असेल की ज्या वयामध्ये शिक्षण घेण्यासाठी अभ्यास करण्यासाठी बंधन आहे. शेवटच्या क्षणापर्यंत माणसाला, साधकांना अभ्यास करण्यासाठी खूप प्रोत्साहन आहे. अध्यात्माचं प्रोत्साहन खूप मोठं आहे. अध्यात्मामध्ये रमावं, आनंदाने पुढे जावं, गृहस्थाश्रमाची चिंता करू नये. ते त्याचं काम करत राहील आणि आपण आपलं काम करत राहावं. मुलं बाळं सगळे असले तरी लोक त्यांना सोडून प्रेमाने, त्यांना अत्यंत प्रेमाने जवळ घेऊन, त्यांची पप्पी घेऊन त्यांना सोडून संसारातून बाहेर पडून कामधंद्याला जातातच ना. मग ते 8-10 तास बाहेर असतातच ना. एखादा सैनिक घरात आलेला आईवडिलांना सोडून 6-6 महिने युद्धभूमीवरती राहतोच ना. कोणालाही बंधनकारक नाही. पण संसारामध्ये राहून भगवंताला न भजणं खूप मोठं बंधनकारक आहे. नारदाने समजून सांगितलं, प्रियव्रताला ते पटलं आणि प्रियव्रताला गृहस्थाश्रम बालेकिल्ला आहे, त्या किल्ल्यामध्ये गडीमध्ये राहून आपण कामाआधी शत्रू ठेवू शकतो. हा विचार प्रियव्रताला पटला आणि त्याने भगवंतांच्या इच्छेप्रमाणे, पित्याच्या इच्छेप्रमाणे, गुरुदेवांच्या इच्छेप्रमाणे विवाह करण्यासाठी संमती दर्शवली. प्रियव्रताचं विवाह झाला आणि प्रियव्रताचं सगळ्या उपाध्या आपोआप निवृत्त झाल्या आणि प्रियव्रताने विवाह केला. एक नाही, 2 विवाह केले. योगयोगामुळे दुसरा विवाह पण झाला. आणि प्रियव्रताच्या दुसऱ्या पत्नीला उत्तम, तामस आणि रैवत नावाचे 3 दैदिप्यमान पुत्र झाले. या प्रियव्रताने अत्यंत उत्तम असं गृहस्थाश्रम केला. प्रथम पत्नीपासून त्याला अग्निजन्य नावाचे, अग्नीच्या स्वरूपात संबंध असलेले 10 पुत्र झालेले आहेत.
म्हणजे प्रथम पत्नीला 10 आणि द्वितीय पत्नीला 3 असे एकूण पुत्र त्याला झालेले आहेत. आणि ते सगळेचे सगळे पुत्र जे आहेत हे प्रियव्रताचे जे उत्तम तामस रैवत हे निवृत्तीपरायण होते आणि त्या पुत्रांना नंतर प्रत्येक मन्वंतराचा अधिपतीपद प्राप्त झालेले आहे. प्रियव्रताने या पृथ्वीवरती 11 अर्बुद वर्ष राज्य केलं. एवढं मोठं राज्य कोणालाही करता आलेलं नाही. फार मोठं राज्य त्यांनी शासन केलं आणि त्यावेळेला त्याने आपल्या पराक्रमाने धनुष्याचा टणत्कार करावा आणि ब्रह्मांडाला थरथरायला लावावं असं केलं. प्रियव्रत त्याची प्रिय पत्नी भैरष्मती आणि त्याच्या भैरष्मतीच्या बरोबर आनंदाने तो राहू लागला. प्रियव्रताच्या बाबतीमध्ये गंमत अशी झाली की प्रियव्रताने बघितलं की सूर्य येतो, काही काळ पृथ्वीवरती प्रकाश येतो आणि काही काळानंतर अंधार पडतो. तर प्रियव्रताला कळेना आहे सूर्याचं असं येणं जाणं अंधार पडणं काय आहे. प्रियव्रत जगातलं पहिलं शास्त्रज्ञ आहे. त्याने त्याचा अभ्यास केला. प्रियव्रताने एक दिव्य यान तयार केलं आणि त्या यानामध्ये बसून प्रियव्रताने सूर्याच्या वेगाने ते यान चालवलं आणि तो यानाबरोबर सूर्याच्या वेगाने फिरला. आणि प्रियव्रताने शोधून काढलं की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, सूर्य एकाच ठिकाणी आहे. हा सांगणारा पहिला शास्त्रज्ञ प्रियव्रत आहे. प्रियव्रताने लक्षात घेतलं की सूर्य ज्या बाजूला आहे त्या बाजूला प्रकाश असतो, त्याच्या बरोबर विरुद्ध बाजूला पृथ्वीवरती अंधकार पडतो. मग हा अंधकार दूर करण्यासाठी काय करता येईल का, म्हणून प्रियव्रताने एक प्रतिसूर्य किंवा एक तेजपुंज यान तयार केलं की ते बरोबर सूर्याच्या विरुद्ध दिशेने फिरवलं आणि पृथ्वीवरती 24 तास प्रकाशाची व्यवस्था केली. पण नंतर त्याला कळालं की सूर्याच्या सातत्याच्या प्रकाशामुळे पृथ्वीवरच्या जीवसृष्टीचा धोका होतो. त्यावेळेला त्यांनी चंद्राचं महत्त्व जाणलं आणि मग ते दुसरं यान जे आहे ते आवरून घेतलं. प्रियव्रताने या पृथ्वीवरती 7 वेळा आपल्या रथातून प्रदक्षिणा केल्या आणि पृथ्वीच्या 7 प्रदक्षिणांच्यामुळे त्या रथाच्या चाकांच्यामुळे त्यांनी पृथ्वीवरती अशा ज्या रेषा पडल्या त्याच्यातून सप्तद्वीप तयार झाले. सप्तद्वीपा वसुंधरा आज जे आपण द्वीप म्हणतो म्हणजे खंड म्हणतो, आफ्रिका खंड, आशिया खंड, हे सगळं प्रियव्रताने शोधून काढलेलं आहे. कोणते कोणते खंड आहेत काय आहेत त्यांनी प्रियव्रताने शोधून काढलं की कोणत्या खंडातली माणसं कशी दिसतात, कशी राहतात, त्यांचं वागणं कसं आहे, त्यांचं खाणं पिणं कसं आहे, त्यांची चालचूक कशी आहे, त्याच्या माणसाच्या मनाची अवस्था काय आहे. आणि आज ज्याला आशिया खंड म्हणतात त्याचं पूर्ण नाव आहे अजनाब खंड. हे प्रियव्रताने दिलेलं नाव आहे आणि या अजनाब खंडाचा त्यांनी पूर्ण अभ्यास केला आणि अजनाब खंडाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की तिथे काळ्या पाठीची हरणं आहेत, तो अजनाब खंड आहे आणि या ठिकाणी प्रभूचं अत्यंत सुंदर असं वास्तव्य आहे. त्यांनी खंडाला नावं दिली की जम्बू, प्लक्ष, शाल्मली, कृश, कौंच, शाक आणि पुष्कर अशी त्यांनी नावं दिली. त्याचे पुत्र होते अग्निद्र, इद्मजीव, यज्ञबाहू, हिरण्यरेता, घृतपृष्ठ, मेधादिती आणि वितिहोत्र. त्यांना त्यांनी 7 पुत्रांना क्रमशः एकेका खंडाचा त्यांनी राजा केलं. त्याला एक कन्या होती ऊर्जस्वती नावाची. त्या ऊर्जस्वती कन्याचा विवाह त्यांनी दैत्यांचे गुरु शुक्राचार्य त्यांच्याशी लावून दिला आणि त्या ऊर्जस्वतीला शुक्राचार्यांच्यापासून देवयानी नावाची कन्या प्राप्त झाली. तो अत्यंत श्रेष्ठ असा प्रियव्रत राजा होता. प्रियव्रताने अत्यंत श्रेष्ठ असं कार्य केलेलं आहे. पण एक सांगायचं तर प्रियव्रताने एवढं सगळं केलं पण प्रियव्रत हा अत्यंत एकनिष्ठ गुरुभक्त होता. एकनिष्ठ परमेश्वराला मानणारा होता. एवढं सगळं प्राप्त केलं पण तो नारदांना विसरला नाही आणि नारदांना शरण गेला आणि भगवंतांच्या आणि नारदांच्या कृपेने प्राप्त झालेलं दैववशात प्राप्त झालेले सगळं राज्य नंतर त्यांनी अर्पण करून टाकलं. तो स्वतःच्या मनाला म्हणू लागला की अरे मी इंद्रियामध्ये किती अडकलो, आम्ही कुठे गेलो, मी पत्नीच्या हातात खेळलं तर बनलो नाही, माझ्या आयुष्याचा धिक्कार असो. आणि असं करण्याच्या प्रियव्रताने नंतर एका क्षणाला सर्वाचा त्याग केला आणि आपल्या पुत्राधिकांना राज्य देऊन प्रियव्रत जो आहे हा भगवंतांच्या अखंड भजनाला लागला. प्रियव्रताबद्दल
एक वाक्य आजही जगतामध्ये आदराने घेतलं जातं. त्याच्याबद्दल सांगत असताना एक लोकोक्ती किंवा वाक्य त्याचं वर्णन भगवान वेदव्यास करून ठेवतात. ते म्हणतात तस्य वा एते श्लोकाः प्रियव्रतकृतं कर्म को नु कुर्यात् विनेश्वरं यो नेमिनिर्करोच्छायां नदं सप्तवारिधिं भूसंस्थानं कृतं येन सरिद्वीवनाविधिः सीमाजभूतनिवृत्त्यै द्वीपे दीपे विभागशः भौमं दिव्यं मानुषं च महित्वं कर्मयोगजं यश्चक्रे निर्योप्यं वपम्य पुरुषानुजनप्रिय. देवव्रतासारखा पुढे कोणी झाला नाही, तो असा राजा होणे नाही. त्यांनी जी कर्म केली ती कोणालाही करता येणार नाही. एका ईश्वरा वाचून एवढी कर्म एका माणसाला करता येणार नाही. ही गोष्ट खरी हो. आधी नाही म्हटलं आपण, नंतर अख्ख्या जातीसाठी, मनुष्य जातीसाठी, प्रत्येक प्राणीमात्रांच्या सुखासाठी धडपड केली. नाही अडकलो कशामध्ये. संसार तर कोणीही करतं, काळ्या चिमण्या पण करतात. पण संसार करता करता सर्वांना घेऊन जाणं ही साधी गोष्ट नाही आहे. संसार कसा करावा यासाठी उत्कृष्ट चरित्र जर पडत असेल तर श्री नाथरायांचं चरित्र आहे. संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांचं चरित्र. संसार कसा करावा. गुरूंची आज्ञा झाली, नाथांचं लग्न झालं. त्यांना उत्तम गिरिजा नावाची पत्नी प्राप्त झाली. पण नाथ महाराज एवढे भाग्यवान होते की त्यांची पत्नी त्यांच्या इतकीच शांत स्वभावाची आणि त्यांच्या इतकीच भगवत भक्त होती. अखंड भगवंताचं भजन करायचं. दोघांना नवरा राग म्हणून माहितीच नाही. कायम प्रेम प्रेम प्रेम, सगळ्यांना प्रेम करायचं. एक प्रसंग सांगतो आपल्याला. एकदा असं झालं की एका ब्राह्मणाला त्याच्या मुलीचं लग्न करायचं होतं आणि त्या काळी त्याला मुलीच्या लग्नाला 200 रुपयाची गरज होती. 200 रुपये त्याला कोण देणार. त्यावेळेचे 200 रुपये म्हणजे आजचे 20 लाख रुपये असते. कोण देणार 200 रुपये. प्रश्न पडला. त्याने अनेकांकडे गेला, पण एक ब्राह्मण सावकार होता त्याच्याकडे गेला आणि म्हणजे मला 200 रुपये द्या. आणि तुझं घरदार शेतीवाडी सगळे विकलं तरी 200 रुपये येतील का. तो म्हटलं मला कर्ज म्हणून द्या. काही करा. म्हटलं कुठली लायकी आहे का तुझी कर्ज कसं द्यायचं. मग नंतर त्या ब्राह्मणाच्या मनामध्ये विचार आला, मी सावकार आहे. आणि सावकार म्हटलं तो 200 रुपये देईल, पण एका अटीवरती. एकनाथ झाला तू राग आणून दाखव. रागवले तर मी तुला 200 रुपये देईन कर्जाने, फुकट नाही कर्जाने. ठीक आहे म्हटलं. राग आणणं सोपं आहे. एखाद्या रागाला आणणं काय फार अवघड नाही. एकनाथ महाराजांच्याकडे दुपारची वेळ होती, पंगत वाढली होती, लोक जेवायला बसली होती, नाथांची पत्नी वाढत होत्या. आणि त्या वेळेला हा ब्राह्मण चपला घालून तिथं गेला आणि पानावरती जेवायला बसला. चपलाचा गट. एकनाथ महाराजांनी आपल्या प्रियपत्नीला सांगितलं की अहो भूदेव आलेले आहेत, खूप भुकेलेले दिसतात, तर त्यांना अर्घ्यपाद्य वंदनाची आवश्यकता नाही आहे, त्यांना आपण जेवायला वाढा. त्यांच्या पत्नीने पान वाढलं, चपला काढून ठेवून सांगितलं नाही. आणि वाढायला पुरणाची पोळी आणि तुपाची वाटी घेऊन जशी आली आणि पुरणाची पोळी खाली वाढली पानामध्ये. त्या ब्राह्मणाने काय केलं, पानावरनं उठणं टुणकन उडी मारली आणि न कळत्या अवस्थेमध्ये गिरजाबाईंच्या पाठीवरती मुटकुळ करून बसला. एखाद्याला किती राग आला असता. पण एकनाथ महाराज जेवता जेवता म्हटले, अहो ऐकलं का, आपला लहानपणचा हरी पाठीवरती आलेला आहे, पाडू बिडू नका बरं. चपला सगळं बसलेलं पाठीवरती, पाडू नका, हरी आहे आपला. ती म्हटली, अहो मी काय विसरली का, मला का मुलं थांबायला सवय नाही का, तुम्ही काळजी करू नका, हरीला पाठीवरती घेऊन पंगत वाढली. व्यवस्थित पंगत वाढलं. कुठे ब्राह्मणाला लाज वाटली, रडायला लागला, नाथांचे पाय धरले आणि विचारलं काय झालं. तर त्यांनी झालेला प्रकार सांगितलं की तुम्हाला राग यावा म्हणून अशी ही पैठ लागली होती माझ्या मुलीच्या लग्नाला, म्हणजे मी तुम्हाला 400 रुपये देईन. पण तुम्ही माझं एक काम करायचं. एकनाथ महाराज म्हटले, मी तुम्हाला 400 रुपये देईन, माझं एक काम करायचं. म्हणजे काय, मी तुमच्या मागं रागावून पळेन, तुम्ही घाबरत पुढं पळायचं. तर बोले का तुम्हाला. म्हणजे बाबा बाकी बोलू नका, मी तुम्हाला शिव्या देईन, मारत काठी घेऊन तुमच्या मागं रागवत पळेल, तुम्ही घाबरल्याचं कळत कळत पळत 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 जायचं. कुठपर्यंत, त्या ब्राह्मणांपर्यंत जायचं. म्हणजे बरं.
आणि मग त्याचं जेवण झाल्यानंतर त्याला सुपारी वगैरे दिली, विडा खायला दिला. आता जायचं का? जायचं. मग नाथबाबा खोटे खोटे रागवले, हातामध्ये काठी घेतली आणि त्याला शिव्या देत देत त्याच्या मागं तो पुढं पळतोय, घाबरण्याचं चौकट्या करते, मागं बघते, पुढं पळते, मागं बघते, पुढं पळते आणि त्या लोकांपर्यंत पोहोचला. ती लोक अशा थक्क झाली. नाथाने यांनी राग आणला, नाथाने यांनी राग आणला, नाथाने यांनी राग आणला. किती श्रेष्ठ, किती श्रेष्ठ. त्या माणसांनी त्या ब्राह्मणाला 200 रुपये दिले कर्ज म्हणून आणि नाथाने खिशातून 200 रुपये दिले. हे माझ्याकडून ज्या मुलीच्या लग्नाला आहे म्हणून 400 मिळाले तुला, आता 200 रुपयात लग्न कर आणि 200 रुपयामध्ये आता असं घर कर की ज्या घरामध्ये कधीही काम, क्रोध, राग, लोभ, मद, मोह येणार नाही. असं घर कर, म्हणजे हे घर कर. प्रियव्रताचं चरित्र हे असं चरित्र आहे. त्याने संसार केला, असा संसार केला की ज्या संसारामध्ये प्रियव्रत कधीही अडकलेला नाही. ग्रहस्थाश्रम बाधक नव्हता, तो मोक्षदायकच होता. प्रियव्रताला मुलं झाली, कुठं अडलं नाही, कुठे तो अडकलेला नाही. विठ्ठलपंतांना 4 मुलं झाली, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई, कुठे अडकलेले नाही. ब्राह्मणांनी आज्ञा केली, प्रायश्चित्त, मृत्यूदंड, ते देह सोडला, पण कुठं रागवा लागले, कुठं काही नाही. गृहस्थाश्रमाच्या बाबतीमध्ये प्रियव्रतासारखं आचरण दुसरं कोणाचं नाही. असा सुंदर चरित्राचा भाग महाराज प्रियव्रतांचा आहे. राजा परीक्षिता, तुला वाटतं ना की त्यांनी लग्न केलं? हो, लग्न केलं, पण त्यांनी लग्न जे केलं ना ते लग्न हे अंतरंगाशी केलेलं लग्न आहे. श्रीपाद श्री वल्लभ स्वामींना त्यांच्या आईने पण लग्न करण्यासाठी आग्रह केला होता. म्हणजे श्रीपाद नाव होतं दत्त भगवंतांचा दुसरा होता. त्या दत्त भगवंताने आपल्या आईला सांगितलं की आमचं लग्न आमच्याशीच झालेलं आहे, दुसरी स्त्री आमच्या असू शकत नाहीये. तर माझं लग्न कोण झालं तर श्रीपाद श्री वल्लभ, तिचाच पती मी आहे. अशामध्ये आम्ही अडकणारी माणसं नाही. पुणे श्रीपाद श्रीवल्लभ हे 2 नावं येतात ना, ते 2 नावं म्हणजे ह्या कारणामुळे आली. श्रीपाद आहे त्यांचं नाव आणि श्रीवल्लभ माझाच पती मी आहे, मीच मला आनंदाने उपभोगत असतो. एका ठिकाणी नाथबाबांनी फार छान भारूड केले. त्याचे नाथबाबा भारुडामध्ये म्हणतात की भटीट आली रे भटा, करू नको रिकाम्या चेष्टा, म्या भटणीने तुझं पाळीला, म्या भटणीने तुझशी मोठा केला. आणि भटणीमुळे भट गरोदर राहिला असं माऊलींनी नाथवाऱ्याने सांगून ठेवलं. हे सगळं या गृहस्थाश्रमाचं वर्णन करण्यासाठीच आहे. धन्य गृहस्थाश्रम त्यांनी असं केला तर कोणीही आजपर्यंत करू शकलं नाही. पण वडिलांना जमलं म्हणून मुलांना जमतं का? एक म्हणा विचित्र प्रश्न आहे. पुढं काय घडलं? प्रियव्रताला गृहस्थाश्रम जमला, पण प्रियव्रताचा पुत्र अग्निध्र त्याचं काय झालं तेही आहे का? एकदा हा अग्निध्र जो आहे ना, हा जम्बूद्वीपेमध्ये राहत होता. त्याला जम्बूद्वीपाचं हे मिळालं होतं, आधिपत्य मिळालं होतं. तिथे राहत असताना एकदा त्याला पुत्रप्राप्तीसाठी इच्छा झाली, सत्यते नव्हती आणि म्हणून तो पूजा साहित्य घेऊन पूजा करायला गेला. ते स्थान होतं ते अप्सरांच्या वनातून जाणारं स्थान होतं. पूजा घेऊन पुत्रप्राप्तीसाठी एखादी सुंदर पत्नी मिळावी, आपल्याला पुत्र व्हावा, आपलं गृहस्थाश्रम व्हावा या आशेने तो ते पूजा साहित्य घेऊन जात असताना तो अप्सरांच्या लोकातून गेला. तर तिथं गेल्यानंतर तो तिथं मंदारातील पर्वताच्या एका दरीपाशी पोहोचला आणि मंदाराच्या दरीपाशी पोहोचल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर जात असताना त्यांनी तिथे अप्सरेला पाहिलं. इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती की ती फार आवडली. म्हटलं तुमचं नाव काय? म्हणजे माझं हे पूर्वचित्ती. आणि पूर्वचित्ती सांगितल्यानंतर आवडली. म्हणजे मग तुम्हाला लग्न करशील का? पूर्वचित्ती पण कामातून होती. ती म्हटली चालेल लग्न करीन, पण काही माझ्यासाठी तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही मुनिवर्य आहात, तुम्ही कोण आहात? तुम्ही नारायण आहात का? ही माया आहे का? तुमचा काही हेतू आहे का? संसारामध्ये तुम्ही बेसावधपणे एखाद्या हरण्याची शिकार करण्याची माझ्याकडे का आलात? पण हे सगळं विचारत असताना ती आपल्या डोळ्यांच्या हालचाली अशा करत होती, डोळे मोडत होती. त्यामुळे त्या पूर्वचित्तीचं ते वागणं बघून उलटा हा जास्त कामविवल झाला अग्निद्र. त्याने सगळं सांगितलं की मी
कोण आहे? मी प्रियव्रताचा पुत्र आहे, मला तू आवडलीस, तुझी लग्न करू इच्छितो मी, तुला माझी पत्नीचा दर्जा देतो वगैरे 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 पुष्कळ सांगितलं. आणि त्यावेळेला तिने मग त्याप्रमाणे ते पूर्वचित्तीने त्याच्याशी लग्न करायचं ठरवलं. पूर्वचित्तीने त्याशी लग्न केलं. झाली गंमत अशी, होती अप्सरा. आणि ही अप्सरा असल्या कारणामुळे ती एका ठिकाणी राहणं किंवा एका ठिकाणी असणं हा त्याचा स्वभाव होता. आणि या अग्निद्राला या पूर्वचित्तीपासून नाभी, किमपुरुष, हरिवर्ष, इलावत, रम्य, हिरण्मय, कुरु, भद्राश्व आणि केतुमान असे 9 पुत्र झाले. आणि 9 पुत्र झाल्यानंतर छान संसार चालू असताना एकाएकी एका दिवशी पूर्वचित्ती काही नाही, एकमेकाशी बोलता बोलता म्हटले, बरं येते आता मी. कुठे चाललीस? आता काय करायचं म्हणे, आम्ही अप्सरा आहोत, आम्ही एका जागी एवढं थांबत नाही. तुला 9 मुलं झाले तर थांबा, त्या मुलांना खेळत खेळतो त्यांच्याशी. मी चालल्या, कुठं चालली? मला माझ्या लोकांची आठवण आली, मी निघाली. आणि त्या पूर्वचित्ती अप्सराने त्या अग्निद्राला सोडलं आणि ती तिच्या मागे मागे अगे थांब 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 करेपर्यंत ती गेली. पण ती गेल्यानंतर हा झाला येडा. आता तरणी दाठी सुंदर बायको केलं तर काय होईल? आणि मग त्याच्यानंतर तो इतका वेडा झाला की तिच्यासाठी सगळीकडे शोध घेऊ लागला. त्याला ती सापडली नाही. त्याच्यात वेडेपणाचा ते एवढा वाढला की शेवटी त्यांनी आपल्या एका देशाचे 9 तुकडे केले, 9 मुलांना वाटून टाकले. आणि त्याच्यानंतर त्यासाठी तुमचं राज्य भोगा. आणि त्याच्यानंतर तो पडला बाहेर त्या पूर्वचित्तीला शोधायला. इतका भोग भोगला पण त्याचं मन अजून आतुरच होतं. आणि त्यावेळेला तो त्या पूर्वचित्ती अप्सरेला आपला पुरुषार्थ समजत होता आणि आपला पुरुषार्थ हरवला असं करत तो त्या पोरीला शोधत शोधत गावभर भटकत होता. आणि त्यावेळेला अनेक प्रकारातून त्यांनी त्रास भोगला आणि अनेक प्रकारातून त्यांना उलटे सुलटे दुःख भोगावे लागले. शेवटी पूर्वचित्तीच्या प्रकरणामध्ये अग्निद्रला मृत्यू प्राप्त झाला. पण तो जे अडकला होता तो काही केल्या त्याच्यातून बाहेर पडला नाही. त्या अशा सगळ्या अवस्थेमध्ये तो अडकला. हेच गोष्ट लगेच कथा सांगण्याचं महत्त्वाचं कारण असेल की माणसाच्या मनामध्ये पूर्वचित्ती अप्सरा एकदा आली तर त्याच्यामध्ये अडकलेला साधक त्याच्यातून बाहेर पडू शकत नाही. काही काही लोकांना विचारांची पूर्वचित्ती अप्सरा भेटते. विचार एखाद्या डोक्यामध्ये येतात, ते विचार काही ते विचित्र असतात. मग तो बोललाच नाही तर तो माझ्या रागवला असेल का, त्यांनी माझं काही असं केलं असेल का, तर ते इकडे गेला असेल का. पूर्वचित्ती आल्यानंतर तो त्याच्यातून बाहेर पडू शकत नाही. अख्ख्या भागवतामध्ये सगळ्यात निषेध केला त्या पूर्वचित्ती अप्सरेचा. ही पूर्वचित्तामध्ये एकदा आली की मग त्या माणसाला कुठूनही बाहेर पडता येते. सारखं मनामध्ये तेच विचार, मग असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल. मला अजूनही वाटतं की माझा 10वीचा पेपर आहे आणि नेमकी मला झोप लागली आणि मला उशीर झाला. मी निघालो आणि माझं हॉल तिकीट घरी राहिलं आणि मला नेमकं परीक्षकाने राबवलं. ते खूप मला राबवले. रिक्षेने गेलो, रिक्षेचं टायर पंक्चर झालं, रिक्षेवाल्याचे पैसे दिले तरी परत घेतले नाही, मला परत दिलेले. तर तसा गेलो, उशीर झाला आणि मग त्या पेपरला मला शून्य भोपळा मिळाला. मला परत 10वीचा पेपर म्हणून 10वीची परीक्षा द्यावी लागली. डोक्यातून जातच नाही. एखाद्याच्या डोक्यात एखादी घटना घुसली ना विचित्र की तो मनुष्य त्यातून बाहेरच पडत नाही. त्याला स्वप्न पण तीच पडतात. स्वप्नामध्ये हा दिसला, तो दिसला, हा आला, तो आला, यांनी हे केलं, यांनी ते केलं, आला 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 आला, लपा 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 लपा, आला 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 आला, लपा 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 लपा. काहीही काम कर, पूजा करा, काही एखादा अभ्यास करा, कामं करा, डोक्यातनं पूर्वचित्त जातच नाही. माझ्या माहितीमध्ये एक चांगले व्यक्ती आहे, फार मोठ्या पोस्टवरती काम करतात. साधारणपणे 72 लाख रुपये वर्षाचं पॅकेज आहे त्यांचं. हायर पोस्टला काम करणारा मनुष्य. पण त्या माणसाच्या डोक्यामध्ये विचित्र एक भाव आहे. काम करता करता अचानक त्याच्या मनात भीती आली. कशाही भीती ती सांगू शकत नाही. झाली त्याची बोटं हात थरथरायला लागतात. त्याला काही एरवी त्या विचारायला विचारलं तर कॉम्प्युटर एकीकडे आणि तो मनुष्य इकडे, एवढी त्याच्या डोक्यामध्ये सगळी बुद्धी आहे.
पण एकदा का डोक्यावर विचार आला की त्याला पासवर्ड आठवत नाही की कॉम्प्युटरमध्ये शब्द टाईप करता येत नाही. मग जायचं बाहेर, कुठेतरी इकडे तिकडं काहीतरी टंगल विंगल करायची आणि तिकडनं यायचं, परत डोकं जागा राहिलं तर कामाला, नाहीतर हाफ डे टाकून घराला. भेटल्यानंतर मला विचारलं याला काय करावं लागेल. म्हटलं तुम्हाला एक उपाय आहे, तुम्ही करा. म्हटलं असं आहे की तुमच्या मनात भय काय आहे ते पहिलं सांगा. सांगायला तयार नव्हता. बोलतं करता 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 त्याच्या मनातल्या भयाचं नेमकं कारण काय ते सापडलं जे वाचताना सांगू शकत नाही. आणि त्याची चर्चा केल्यानंतर ती पण चर्चा मला त्या माणसाची 1, 2, 8 वेळा करावी लागली. आणि आता बाकी मन एकदम शांत झालेलं आहे, आता काम करू शकतो. म्हणजे डोक्यामध्ये जर एखाद्या वेळेला पूर्वचित्तातला एखादा दोष आला तर तो मनुष्य काम करता करता वेडा होतो, करू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही. डोक्यामध्ये एखादा विचार आला ना की हे असं का, तो गेला त्यातनं कामातूनच गेला. तर ही जी काही दोषाची गणित आहेत ना, ह्या गणितातून आम्हाला उत्तीर्ण व्हावं लागतं. त्यासाठी सर्वोत्तम मार्ग कोणता असेल सगळ्यात नीट ऐकून ठेवा. त्याच्यावरती एकमेव मार्ग आहे की भगवान विष्णूंना मनापासून शरण जाणं आणि विष्णू सहस्रनामाचे पाठ कानाने श्रवण करणं, मुखाने म्हणणं. नामनाम सहस्रम दिव्यानाम अशेषेण प्रकीर्तितम. अशेषेण काही शिल्लक राहत नाही दोष. पण काही काही लोकांच्या डोक्यात पूर्वचित्त घुसतं आणि ते पूर्वचित्त घुसल्यानंतर काहीही त्याला लागतं, काहीही चालतं, काहीही चालतं. तो असंच का बोलला, तो तिकडंच का होता, आणि काही नाही, मी सांगितलं होतं की येल्लो कलरचे शर्ट घालून तू ये आणि तू व्हाईट का घालून बसला. घुसलं डोक्यामध्ये. आणि हीच गोष्ट श्रीमद भागवताच्या पंचम स्कंदाच्या 2ऱ्या अध्यायामध्ये आम्हाला सांगितलं की पूर्वचित्त अप्सरेबरोबर ज्याचं लग्न लागतं त्याचं वाटळ होतं, परंतु प्रियव्रताचं लग्न ज्यांच्याबरोबर झालं त्या 2-2 बायका असताना सुद्धा प्रियव्रत पूर्णपणे कृतार्थ झाला. आणि काय करायचं ते बघायचे. प्रियव्रताचे जे 9 पुत्र आहेत त्यातला पहिला पुत्र नाभी, किम पुरुष, हरिवर्ष, हिलावृत, रम्य, हिरणमय, कुरु, भद्राश्वाणी, केतुमाल. आता मला सांगायचे चरित्र नाभी राजाचं, हे पंचमस्कंदातलं श्रेष्ठ चरित्र आहे. हा जो प्रथम पुत्र नाभी आहे ना, हा नाभी अत्यंत सुंदर होता. त्या नाभीची पत्नी होती ती मेरुदेवी. आणि या मेरुदेवीसह नाभी आनंदाने राहत होता. नाभीला संतती आली होती. नाभीने आपल्याला संतती प्राप्त करायची म्हणून त्यांनी चांगल्या ऋत्विजांना बोलावलं, ब्राह्मणांना बोलावलं आणि त्यांच्याकडनं पुत्राच्या प्राप्तीसाठी म्हणून एक यज्ञ करायचं सांगितलं. आणि त्यावेळेला त्यांनी प्रवज्ञ नावाचं कर्माचं अनुष्ठान केलं आणि त्यावेळेला त्यांनी यज्ञाला प्रारंभ केला. इतके उत्कृष्ट ब्राह्मण होते यज्ञ करणारे की त्या यज्ञाचा एवढा आनंद वाढला की त्या यज्ञाचा धूर तसा आसमंतामधून वरती गेला. त्याचं वैकुंठाधिपती भगवान संतुष्ट झाले आणि ते म्हटले की यज्ञामध्ये आपण जायला पाहिजे. आणि प्रत्यक्ष भगवान आपलं चतुर्भुज रूप धारण करून आपल्या पार्षदांच्या सह सगळ्यांच्या सह यज्ञभूमीमध्ये अवतरले. भगवंताला नाभी आणि मेरुदेवांनी पाहिलं आणि डोळ्यातनं पाण्याच्या धारा वाहू लागल्या. तोंड बोलणं बंद झाला, कंठ अवरुद्ध झाला आणि ते प्रेमान नुसते भगवंताकडे पाहतात. अन्विक चित्राने किती सुंदर रूप आहे. देव म्हटलं बोल काय पाहिजे, बोल. अति सुंदर रूपामध्ये देवाने प्रकट झाले होते. त्यांनी त्याचं वर्णन ते छान केले की त्यांनी रेशमी पितांबर परिधान केला होता, शिवत्सलांचल ज्यांनी शोभायमान होतं, शंख चक्र गदापद्म धारण केली होती, अंग प्रत्यंग कांतीने युक्त होतं, बाजूबंद नुपूर. असा तो भगवान आनंदाची घनराशी प्रकट झाला. त्यांनी खूप प्रेमाने ऋषींनी त्यांची स्तुती केली, वारंवार बद्दल केली आणि त्याच्यानंतर वरदान मागा म्हणून सांगितल्यानंतर हा जो नाभी आहे त्यांनी तोंडावरती बोट ठेवलं आणि म्हटलं मी बोलणार नाही, ऋषीने तुम्ही बोला. ऋषीमुनींनी देवाशी बोलले की आमच्या यजमानाची इच्छा आहे की त्याला उत्तम पुत्र व्हावा आणि त्यासाठी आम्ही तुमच्याकडे तुमचं यजन केलं आणि त्यावेळेला तुम्ही आता आम्हाला याच्या यजमानाची इच्छा परिपूर्ण करा, त्याला सुंदर पुत्र व्हावा. सुंदर पुत्र व्हावा म्हटल्यानंतर भगवंतांनी
तथास्तु म्हणून वरदान दिलं आणि भगवान अंतर्धान पावणार. मी तुम्हाला गृहस्थाश्रमाची तिसरी कथा सांगतो. पहिल्या गृहस्थाश्रमामध्ये प्रियव्रत सांगितला. गृहस्थाश्रमामध्ये अडकलेला पूर्वचित्ती अप्सरेचा पती अग्निध्रची सांगितली. आता अग्निध्रज म्हणजे प्रियव्रत पुत्र जो आहे नाभी, त्याचं चरित्र सांगतो. ज्या वेळेला भगवंत वरदान देऊन आदर्शवादापर्यंत नारी म्हटलं, देवा थांबा थांबा, मला नमस्कार करू दे, कर. नमस्कार केल्यानंतर देव म्हणतो की ब्राह्मणांनी मागितलं ते ब्राह्मणांनी सांगितलं, त्यांची इच्छेने बोलले. मला अजून बोलायचं राहिले ना. तुमच्यासारखा परमात्मा समोर आला असताना त्याच्याशी न बोलणं म्हणजे आधी काय केलं, मला बोलता येत नाही. अहो मोठी माणसं असताना त्यांना बोलू द्यावं, मग आपण बोलावं म्हणून त्यांना बोलू दे. बरं देव म्हटले, बस तुला काय बोलायचं आहे. तर त्यावेळेला भगवंताकडे बघितलं आणि तो अत्यंत प्रेमाने भगवंताला म्हणतोय, ये प्रभो, आपल्या गुणसमुच्चयाचे गायन परममंगल आहे आणि त्यामुळे वैराग्याने प्रज्वलित झालेल्या ज्ञानाग्नीच्या द्वारा आपण माझ्या अंतःकरणातील राग द्वेषादी मळ समूळ जाळून टाकलेला आहे. आपण एवढाच मला वर द्या की ठेच लागल्यानंतर, शिंका आल्यावर, जांभाई आल्यावर, संकट आल्यावर, तापाने फणफणल्यावर, मरणसमयी आपलं स्मरण होणं कठीण जरी असलं तरी कोणत्याही प्रकाराने जरी आपलं स्मरण झालं तरी भक्तवत्सल परमात्मा दीनबंधू या नावाने हाक मारली तर आपण धावून येता. कंगाल मनुष्याला धन वाटणारा कोणी कळला त्याच्याकडे तो धावत जातो. एखाद्याला एकीकडे भुस्सा मागावा आणि त्याच्यामध्ये भुश्यामध्ये भरपूर धन मिळावं, अशी सगळी गोष्ट माझ्यासमोर झालेली आहे. यांनी सांगितलं की हे मागा ते मागा, पण मी तुम्हाला सांगतो की पुत्र मागा ही इच्छा आहे, पण माझी इच्छा वेगळी. माझे पुत्र तुम्हीच व्हा. अहो एखाद्या कंगाल माणसाला धन मिळते म्हटलं तर सोडेल का. तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटतं की तुम्हीच पुत्र व्हावा आणि तुम्ही स्वर्ग किंवा मोक्ष देऊ शकता आणि त्यासाठी तुम्हाला अवघड नाही, पण तुम्ही तुम्हालाच द्या. ज्या वेळेला नाभीने यापुढे प्रार्थना केली, भगवान म्हणतात की नाभी, तू माझ्यासारखा पुत्र मागितलास, खूप दुर्लभवर मागितलास. मग मुलींकडे बघून म्हणतात, ब्राह्मणाकडे म्हणतात की ब्राह्मणांना लक्षात ठेवा, या जगात माझ्यासारखा अद्वितीय मीच आहे, पण केवळ तुम्हा सगळ्या ब्राह्मण विप्रवरांच्या पुढे यांनी मागितलेलं आहे आणि हे याचं मागितलेली गोष्ट तुमच्या समोर ती खोटी होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगतो की मी माझ्या एका अंशाने या नाभीच्या घरी जन्माला येईल, पण माझं येणं एका विशिष्ट हेतूने असेल. मी त्यावेळेला मागे एकदा आलो होतो, त्यावेळेला मी एक सुंदर असा सांख्ययोग सांगितला होता माता देवहूतीला. आता मी याच्या पुढे जन्माला येईल, याच्या पोटी जन्माला येईल आणि आता संसारातल्या लोकांना पूर्वी सांख्य सांगितला, आता मी संन्यास योग सांगेन. मोक्ष संन्यास योग हा मी संसाराला सांगेन. आता सांगेन मी मोक्ष संन्यासासाठी मी प्रगट होणार आहे, अशा रीतीने भगवंतांनी सांगितलं. आणि त्यावेळेला भगवान जे आहेत ते अंतर्धान पावले. नाभीला आणि त्याच्या पत्नी मेरुदेवीला खूप आनंद झाला. भगवंतांनी याचं कबूल केलं अंशाने, पण भगवंत बोलले की पूर्वीच्या काळी मी एकदा माझ्या मातेला सांख्ययोग सांगितला होता, आता जगाला मी मोक्ष संन्यास योग सांगेन. मोक्ष संन्यास योग पहिल्यांदा नाभीला सांगितलं आहे आणि दुसऱ्यांदा भगवंताने अर्जुनाला सांगितलं आहे. 18वा अध्याय, मोक्ष संन्यास योग नाम अष्टादशोध्याय. प्रभू परमात्मा कालांतराने नाभीच्या पुत्ररूपामध्ये प्रकट झाले. हा भागवतातला अवतार आहे. नाभीच्या पुत्ररूपात झाल्यानंतर एवढे दिसायला सुंदर होते, इतकं कमनीय शरीर होतं, इतकं सुंदर रूप होतं, कारण भगवंतच आहेत ना ते, सगळ्यामध्ये श्रेष्ठ होते. आणि त्यामुळे नाभीने त्यांचं श्रेष्ठ म्हणजे वृषभ असं नाव ठेवलं. भागवतामध्ये वृषभ अवतार झाला. आपण जे जे काय करूया, वृषभ भगवान की जय, वृषभ भगवान की जय, वृषभ भगवान की जय. भगवान वृषभदेव, वृषभ म्हणजे श्रेष्ठ. असे श्रेष्ठ
असे वृषभदेव जन्माला आले. हळूहळू मोठे होत होते. जसे जसे मोठे होत होते तसे त्यांची अंगकांती इतकी दैदिप्यमान झाली की त्यांच्या अंगकांतीमधून सुंदर निळा सुवर्णाप्रमाणे पिवळाचा प्रकाश झर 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 वाहत यायचा. खूप आनंद जगत आला. पिळदार शरीर, रुंद बाहू, सिंहासारखे खांदे, चालणं दमदार, पावलं अत्यंत सुकोमल. चालताना पावलांची फक्त पुढच्या 5 बोटांचे पुढचे ठसे, पाठीमागच्या चवड्याचं फक्त वरचा ठसा आणि टाचेचा फक्त मागचा भाग एवढंच जमिनीला टेकायचं. तेही सुचिन्हांचं बलदंड शरीर, एकदम कमावलेलं शरीर, आणि ते उंच आहे, पुरे गोरे गोरे पान आणि आजान बाहू, इतकं सुंदर रूप होतं. प्रचंड ताकद, असे ते सुंदर रूप. त्यांना बघितल्यानंतर सगळेजण त्यांच्याकडे पाहत राहायचे. मूर्तिमंत कामदेव, कामदेवाचाच पिता, काय त्यांची ताकद असेल. एकदा असं झालं की इंद्राला या वृषभदेवांची बरोबरी करायची इच्छा झाली आणि इंद्राने या वृषभदेवांच्या राज्यामध्ये पाऊस पाडला नाही. वृषभदेवाने इंद्राकडे बघितलं, पाऊस का पाडत नाही, त्याला विचारलंच नाही. वृषभदेवाने आपल्या स्वतःच्या सामर्थ्याने आकाशामध्ये ढग उत्पन्न केले आणि 12 वर्षापर्यंत अखंड पाऊस, पाहिजे तेव्हा पाऊस, नळ सोडला की पाणी यावं असा पाऊस पाडला आणि शेती वगैरे सगळं पिकवली. इंद्राचा पाच चकणाचं करून टाकला. या अवतारामध्ये इंद्राला घाबरवलं आणि कृष्ण अवतारामध्ये इंद्राला घाबरवलं. नाही देत तर नाही, भरपूर पाऊस पडला, खंडामध्ये अंतपर्यंत पाऊस पडला. आणि त्यावेळेला या नाभी राजाचा पण विवाह झालेला आहे. त्या नाभीपुत्राचा विवाह झाला आणि त्यांनाही अत्यंत सुंदर अशा स्त्रिया प्राप्त, म्हणजे पुत्र प्राप्त झाले. याला बायको कोण होती माहिती का? हिची वृषभदेवांची बायको कोण माहिती का? पाऊस पडल्यानंतर इंद्रच घाबरला आणि इंद्राला 2 मुलं होती, एक जयंता आणि जयंती. तेव्हा इंद्राने आपली कन्या जयंती ही या वृषभदेवाला देऊन टाकली. जयंताची कथा आपण रामचरितमानसात रामायणामध्ये ऐकते की तो कावळा झाला होता आणि सीतेला त्याने टोच मारण्याचा प्रयत्न केला होता. ही जयंतीची पण कथा देवी भागवतामध्ये येते की ती गेली होती एकदा दैत्यगुरु शुक्राचार्यांच्याकडे आणि त्यांच्याशी लग्न करण्याचं ती प्रसारावर 10 वर्ष तिला ठेवून घेतलं होतं, नंतर हाकलून दिलं होतं. म्हणजे हिंसर विवाह झाला वृषभदेवांशी. लग्न झाल्यानंतर वृषभदेवांनी जयंतीच्या ठिकाणी श्रौत आणि स्मार्त अशा सर्व शास्त्र झालेली कर्म त्यांनी केली आणि त्याच्यानंतर जयंतीच्या पोटी त्यांना आपल्यासारखी 100 पुत्र झाले. 100 पुत्रांची नावं सांगतो ते ऐका. पहिला पुत्र जो आहे त्याचं नाव आहे भरत. त्या नावावरून त्या या देशाचं नाव भारतवर्ष पडलेले. पहिला पुत्र भरत. दिलीपाचा भरत दुसरा आहे, पहिले भरत. नंतर जे पुत्र आहेत 9 पुत्र, त्याचं नाव आहे कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, आविर्होत्र, द्रुमल, चमस आणि करभाजन. हे नवयोगेश्वर ठरले. आणि त्याच्यानंतर बाकीचे जे पुत्र जे आहेत त्यातले 81 पुत्र ब्राह्मण झाले आणि 9 पुत्र क्षत्रिय झाले. अशा रीतीने त्यांना पुत्रादी झाले. खूप सुंदर असं त्यांचा संसार वाढला. एकदा वृषभदेवाने मोठा यज्ञ केला आणि त्या यज्ञामध्ये खूप छान अशा अपार दक्षिणा दिली, सगळ्यांना हे केलं. आणि त्याच्यानंतर वृषभदेवाने काम केलं, आपल्या पुत्राधिकांना गोळा केलं, सगळ्यांना एकत्र बसवलं आणि त्याच्यानंतर आपल्या संसारातल्या आपल्या लोकांना उपदेश करायला सुरुवात केली. पुष्कळदा काय होतं की उपदेश इतरांना करतात पण आपल्याला नाही करत. ते आपल्या पुत्रांना जवळ घेतात, बसा, मी काय सांगतो ऐका, तुमच्या हिताच्या गोष्टी. आणि वृषभदेवाने सांगायला सुरुवात केली की पुत्रांनो, मनुष्य शरीर जे आहे ते तपाचरणासाठी मिळालेलं आहे, वाया घालण्यासाठी मिळालेलं नाही. हे विषय उपभोग घेण्यासाठी शरीराचा उपयोग करू नका. ह्या शरीराच्या माध्यमातून दिव्य तपच केलं पाहिजे, कारण ह्या तपामुळे ह्या शरीरामधून अनंत ब्रह्मानंदाची प्राप्ती होती. मला मी सांगतो, मनुष्य शरीर हे महापुरुषांच्या सेवेला मुक्तीचं द्वार असं असतं, तर तेच स्त्रियांच्या सेवेमध्ये वासनेचं म्हणजे नरकाचं द्वार होतं. जे महापुरुष म्हणजे कोण? जे सदाचार संपन्न आहेत आणि ईश्वराभिमुख आहे ते महापुरुष.
तुम्ही माझ्यावरती म्हणजे परमात्म्यावरती प्रेम करणं हा एकमात्र पुरुषार्थ समजा. विषयाची चर्चा करणारी माणसं खूप भेटतात, त्यांच्यापासून लांब राहा, कारण की विषयाची चर्चा करून आपलं मन कळत नकळत विषयाकडे ओढतच असतात. जे लोक स्त्री, धन, पुत्र, संपत्तीमध्ये आसक्त आहे त्यांच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करावा. जे लौकिक कार्यामध्ये केवळ संसार चालण्यापुरतात प्रवृत्त असतात ते खरे महापुरुष आहेत. तुम्ही प्रमादवश सुद्धा कर्म केलीत तरीही इंद्रियांची तृप्ती होत नाही. त्या आत्म्याला नाशवंत आणि दुःखदायक शरीर प्राप्त झालं त्याला खूप त्रास होतो. कितीतरी माणसं अशी आहेत, मी तुम्हाला या श्लोकावरती जर अजून सांगू इच्छितो. न साधू मन्ये यत आत्मनोयम बस प्रसन्नापेक्रियशित आस देहा. याच्यावरती वर्णन करत असताना शास्त्रकारांनी खूप छान सांगितले. कितीतरी असं होतं की एखाद्या माणसाला मानवीय देह प्राप्त होतो. आज सुद्धा जगतामध्ये खूप माणसे आहेत, पण ह्या माणसांच्या मध्ये पुष्कळांना भगवत भक्तीची किंवा परमेश्वराकडे जाण्याची इच्छाच होत नाही. जी काही माणसं आहेत त्यांचं मन विषयातून बाहेर येत नाही. जी काय माणसं आहेत त्यांना भोग भोगण्यामध्ये आनंद वाटतो. जी काय माणसं आहेत त्यांना मद्यपान, जुगार, स्त्रीसंग याच्यामध्ये जास्त आकृष्टता वाटते, मग ते स्त्री असो का पुरुष असो. जी काही माणसं आहेत त्यांना आपल्याकडचा आलेला वेळ टाईमपास आणि वेळ घालवण्याची इच्छा होते. जी काय माणसं आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी कमतरता असते किंवा अशी कमतरता असते की त्यांच्या शरीरामध्ये काहीतरी व्यंग असतं आणि ते व्यंग हे त्यांना कायम स्वरूपामध्ये 10 पावलं मागं ओढत असतं. आणि ह्या व्यंगामध्ये शारीरिक व्यंग, हात, पाय, नाक, कान, डोळ्याची कमतरता किंवा हे व्यंग फार वेगळं, पण ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठं व्यंग कोणतं असतं तर त्यांच्या मनाला तो रोग लागलेला असतो. आणि त्या मनाला रोग लागल्या कारणामुळे त्यांना काहीही करा त्यांना ते बरं वाटतच नाही. पूर्णाची पोळी जरी खायला गेली त्यांनी तरी पूर्णा खापाना पण चिंता म्हणतात मी खातोय खरं पण पचेल का, त्रास झाला तर, पोट फुगलं तर, डॉक्टर वेळेवर उपलब्ध झाला नाही तर, शुगर वाढली तर, हे झालं तर, दूध प्यायला दिलं ते दुधाचं विष तर होणार नाही ना, दुधाचं माझ्या पोटात दही तर होणार नाही ना, त्या दुधामुळे मला उलट्या तर होणार नाहीत ना. त्यांना चांगला सुंदर भात जेवढा खायला दिला, भात खाता का तर रडतील. का रडता हो तुम्ही, आज तर एवढा चांगला भात मिळाला, उद्या मिळेल का नाही काय माहिती पण मिळायला पाणी. अरे काय चांगलं ऋतुकाळातलं उत्तम आंब्याचं फळ दिलं, खा आंबा. हे काय झालं, आपण आंबा खात नाही का, तसं तोंडावर चोखा लागतो ना. मला एका झालं तोंडावर चोखा लागतं. म्हटलं काय चोखा लागतं, म्हणजे साल आणि पोहे. म्हटलं सालही चोखू नको, पोहे चोखू नको, रस तर खा. रस नको खा, काहीतरी खाली पडतं, डाग पडतातच. काय परत काय रे बाबा तू, हे नको ते नको ते नको. सुंदर फूल समोर आल्यानंतर ह्याला काय करायचं, आयुष्य किती 3 तासामध्ये काळ पडेल. अरे 3 तासामध्ये काय पडेल, पण 3 तास तर ते सुंदर तुझ्यापेक्षा छान आहे ना, राहणार आहे ना. आपल्याला असल्या पाण्याची सवय नाही, हे असलं पाणी आपल्याला बसत नाही. गटारीचं पी बाबा, ते बसत ते पी, कोण नाही सांगितलं. बसायला घोडा दिला तर म्हणतात घोडा छान आहे पण जास्त उंच आहे. बुटका घोडा दिला, उपयोग काय आहे, माझे पाय जमीन टेकतायत. मग घोड्या तुला कोणता घोडा तरी देतात ते सांग ना. काही काही माणसांना कुठल्याही बाबतीमध्ये सुख प्राप्त, कारण ती माणसं मनानेच अप्रसन्न असतात. आणि अशी माणसं लाखामध्ये 99,99,000 असतात. 1-2 पण नाही, त्यांना सुख कशातच नाही. काही पण द्या, तोंड वाकडच, काहीही पण द्या, कधीच तोंड भरून ती गोष्ट चांगली आहे चांगली आहे किंवा चांगली आहे असं म्हणणार नाही. मला आठवतं की मी लहान असताना आमच्या शेजारची एक माऊली होती, त्यांना एकदा छान
फणी आरसा कंगवा असं त्या वाणं वाटतं त्यामध्ये मिळालं होतं. फणी आरसा मेणाची डबी कुंकवाची डबी ती बाईने घरामध्ये जाणून आपटली. म्हटलं काय झालं? मी सरळ सांगितलं किती दिवस वापरायची आहे? आज न उद्या हे जाईलच. अरे तो जाईल पण तू जाईपर्यंत तू वापर. आम्ही घेतलेला अनुभव आहे. आणि तिच्या भाग्याची परिसीमा एवढी सुंदर होती की खरंच तिचा आधी गेला मग तिला बरं वाटलं की आता काय हरकत नाही. काही काही लोकांना म्हणून हे भगवान सांगतात की काही काही मंडळी अशी असतात की त्यांना हे शरीर जरी मिळालं तरी या शरीराचं महत्त्व कळतच नाही. नाही कधी हरिपाठ करणार, नाही कधी भजन करणार, नाही कधी देवाचं नाव घेणार, नाही कधी कोणाला नमस्कार करणार, नाही कधी कोणाला चांगलं म्हणणार. कधीच कोणाला चांगलं म्हणणार नाही. एखाद्याने 5 झाला म्हणून पेढं दिलं तर म्हणतील कॉपी केले असतील. आता काय नाही की तुमची पास व्हायची लहानपणापासून मोठी आहे. कसली माणसं रसायन काय आहे? ऋषभदेवजी महाराज म्हणतात अरे माणसाचं शरीर दिलेलं आहे ना ते अज्ञानाने भरलेलं नाही, त्याला अज्ञान काढण्यासाठी दिलेलं आहे. आणि त्या अज्ञानामध्ये तुम्ही अडकून पडलेला आहात कुठल्या तरी विवंचनेमध्ये. उगाच काही काही माणसं आपलेच अंतःकरणाला किलकिलं करून पाहतात आणि तेच छोट्या अंतःकरणाने त्यांचं काय जातं. त्यांना ना घडाघडा बोलता येत, ना आपले विचार मांडता येत, ना जगता येत, ना खाता येत, ना मरता येत. केशवदत्त महाराजांच्या क्षमा करा देवा एक शिष्या होत्या. लहानपणापासून महाराजांची त्यांनी जवळीक केली होती आणि त्या अति श्रीमंत घरातल्या लाडावलेल्या शिष्या होत्या. अति श्रीमंत. नंतर महाराजांनी 52 साली समाधीस्थ झाले. मधला काळ गेला आणि मी पुन्हा म्हणजे माझ्याकडे सेवा करण्याची संधी प्राप्त झाल्यानंतर मला कळालं की केशवदत्त जुन्या शिष्य आहेत. जाऊ त्यांना भेटायला. मी त्यांना भेटायला गेलो. त्यांनी आधी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि त्याच्यानंतर मी केशवदत्त महाराजांच्या सेवेला आलो. मी किती नालायकपणा केला, माझी पात्रता कशी नाही याच्यावरती त्यांनी मला अक्षरशः 1 तासभर त्यांनी मला ऐकलं. सगळं ऐकून घेतलं. नंतर कॉफी दिली प्यायला. कॉफी प्यायलो पण बरोबरची माणसांनी घेतली मला घ्यावी लागली. पूर्णपणे माझं श्राद्ध त्यांनी घातलं. त्याच्यानंतर आम्ही निघालो. आलो परत. नंतर आपल्याला तर स्वतः जायचं नाही याच्याकडे काही गरज नाही. पण कालांतराने असं कळलं की त्या खूप सिरियस आजारी आहेत आणि मुंबईच्या एका मोठ्या लीलावतीसारख्या इस्पितळामध्ये त्यांना भरती केलेलं आहे आणि त्यांची अवस्था अगदी वाईट आहे. म्हटलं आता महाराजांच्या शिष्यात आपण जायला पाहिजे. ठाण्याच्या मुंबई भागात मी तेव्हा दादरला होतो. तिथून मध्ये एखादा बरोबर घेतलं आणि मग आम्ही ते लीलावती हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्यांच्यापर्यंत पोचलो. त्या पडलेल्या अवस्थेत त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि बघितल्यानंतर त्यांनी मला पहिला प्रश्न काय विचारला असेल, तुम्हाला बरं वाटलं असेल ना मला असं बघून. म्हटलं मला बरं वाटायचं कारण काय? माझ्या माऊली केशवदत्त महाराजांनी समाधी घेतल्यानंतर एक पण लायक म्हणून जन्माला आला नाही. सगळे नालायकच आहेत. तुमची इच्छा म्हणून मी अशी आजारी पडली. काय बोलणार आपण त्यांना? तुम्हाला बरं वाटलं असेल ना असं बघून. शेवटच्या दिवसात तर शेवटचे 7 ते 8 दिवसामध्ये त्यांच्या घरातलं कोणीही गेलं नाही. शेवटी त्या गेल्यानंतर निरोप दिला तरी कोणी गेलं नाही. शेवटी 1 दिवस त्यांचं देह ठेवावा लागला एका ठिकाणी आणि तत्पश्चात त्यांच्या देहासाठी अग्निसंस्कार करण्यासाठी अन्य इन्स्टिट्यूटची अन्य लोकांची मदत घ्यावी लागली. आयुष्यामध्ये कधीही कोणालाही चांगलं म्हणणं म्हणजे गुन्हा करणे ह्या मनुष्य देहाचा कर्तव्यच आहे का? हा मनुष्य देह सांगतो का? ऋषभदेवजी मला फार छान सांगतात की हा देह मिळालेला आहे, हा खूप कष्टाने मिळालेला आहे. पाप पुण्य समान झाल्याने देह मिळतो ही एक कल्पना आहे, पण त्यापेक्षा त्याची कृपा होते त्याला माणसाचा देह मिळतो.
मग या देहाचं सार्थक करा, तुम्ही नामसंकीर्तन करा, तुम्ही भगवत चिंतन करा, तुम्ही नाना तऱ्हेने या प्रभूच्या प्राप्तीसाठी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही तुमच्या शरीराला कष्ट द्या. पुष्कळ लोक आपल्या शरीराचं स्तोम माजवतात. आपणच काहीतरी वेगळ्या वगैरे आपल्याकडे मला पान फुलं व्हा, हा काही आपल्या मानवी शरीराचं हे नाही. आणि शेवटच्या क्षणापर्यंत हरिचिंतन, भगवत चिंतन, कृष्ण चिंतन हे अखंड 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 राहिलंच पाहिजे. त्यांनी सांगितलं की इदं शरीरं मम दुर्विभाव्यं सत्वं हि मे हृदयं यत्र धर्मः पृष्ठे कृतो मे यद्धर्मारान् अतो हि मां वृषभं प्राकुरार्या. मनुष्याला भगवत भक्तीचा मार्ग सापडला पाहिजे. आणि जो भगवत भक्तीचा मार्ग दाखवतो आणि जो मनुष्याला कर्मबंधनातून सोडण्याचा मार्ग दाखवतो तोच गुरु आहे. जो कर्मबंधनाचा मार्ग सोडण्याचा मार्ग दाखवतो तोच गुरु आहे. आणि हा मार्ग दाखवत असेल तो गुरु नव्हे, तो पती नव्हे, तो पुत्र नव्हे, तो शिष्य नव्हे, तो देव नव्हे, तो माता नव्हे, तो पिता नव्हे. कर्मबंधन सोडवण्याचा मार्ग दाखवणं हेच महत्त्वाचं आहे. माझ्या अवताराचं महत्त्व कळण्यासाठी साधारण लोकांना हे कळणार नाही. पण शुद्ध सत्व हे माझं हृदय आहे, धर्माचं अधिष्ठान हे माझं स्वरूप आहे. आणि म्हणून सर्व लोक मला वृषभ म्हणतात, सर्वश्रेष्ठ असं मानतात. मी तुम्हाला सांगतो की जगातातल्या बाहेरच्या गोष्टींचं जिंकणं खूप सोपं आहे, तर अंतरंगाला जिंकणे सगळ्यात मोठे, आतले शत्रू जिंकणे सगळ्यात मोठे. म्हणून आतल्याला जिंकणं म्हणजे जिनाहा. त्याच्यातून जैन धर्म निर्माण झाला. भगवंतांचा वृषभ अवतार आणि जैनांचे आद्य तीर्थंकर भगवान ऋषभदेव दोघंही एकच आहेत. हेच ते स्वरूप आहे. आणि तुम्ही सर्व माझ्या सत्वमय हृदयापासून जन्माला आले असल्या कारणामुळे तुम्हाला सगळ्यांनाच हा अधिकार आहे की तुम्ही भगवत भजन करा. तुम्ही चराचराला, पंचभूताला माझं स्वरूप समजा आणि त्याची पूजा करा. तुम्ही मन वचन इंद्रियाने प्रत्यक्ष कर्म करा, म्हणजे ती माझी पूजा होते. आणि शरीराचा फार मोह बाळगू नका. शरीर सुद्धा एक वस्तूच आहे. त्यामुळे एखादी वस्तू आपण नंतर कालांतराने टाकून देतो, ही वस्तू पण टाकून द्यायची आहे. जड, आंधळे, बहिरे, मुके, पिशाच्य सगळं शरीराचा धर्म आहे. भगवंतांनी आपण सगळं सांगितलं. आणि भगवान ऋषभदेवजी महाराज आहेत, त्यांनी सांगितलं की आजपासून मी आचरण करून दाखवणारे संन्यासी हो. ज्येष्ठ बुद्ध भगवंतांनी भरतांना राज्य दिलं आणि ऋषभदेवजी महाराजांनी वनामध्ये गमन केलं. ते पिशाच्या वृत्तीने वागू लागले, वेड्यासारखे वागू लागले. आणि जेव्हा त्यांनी जगून दाखवत सुरुवात केली, तोंडामध्ये शाळीग्राम शिळा ठेवली, कोणाशी बोलायचं नाही. सुरुवातीला ते राजे होते म्हणून लोकांनी त्यांना मान दिला. नंतर ते वेडे आले म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. नंतर त्यांचा अपमान केला. नंतर पुढे त्यांना खायला प्यायला देणं बंद केलं. नंतर तर पुढे त्यांच्या अन्नामध्ये अधोवायू सोडायला सुरुवात केली. नंतर काही लोकांनी त्यांच्या अन्नामध्ये मलमूत्राचा पण त्याग केला. पण वृषभदेव कोणाला काहीही जगून दाखवलं. करता त्यांनी मी आणि माझे सगळ्यातून ते बाहेर पडले. त्यांनी कुठल्याही सिद्धीचा स्वीकार केला नाही. कुठल्याही स्वरूपाचं त्यांनी कोणाकडून मदत घेतलेले, वस्त्रांचाही त्याग ब्रह्मांड जगतामध्ये करू लागले. ना उपदेश करतायत, ना कोणाला सांगतायत. आणि उपदेश करणं सोपं आहे, आचरण करून दाखवणं सगळ्यात अवघड आहे. ते कार्य भगवान ऋषभदेवानी करून दाखवलं. हा संन्यास मार्ग आचरण करून दाखवला. हातामध्ये नाही काठी, नाही दंड, ना ध्वजा, ना वस्त्राचं चिरकूट, काही नाही. आहे तसं चालत राहणं. नंतर ते जागेवरती पडून राहायचे. आपल्या मलमूत्रात आपणच चोळायचे. पण नंतर लोकांना कळालं की त्यांच्या मलमूत्राला सुद्धा अत्यंत दिव्य कस्तुरीसारखा सुगंध आहे. मग लोक त्यांच्या मागे लागायला लागले, पाया पडायला लागले. तर कोणाकडे बघायचे, निघून जायचे पुढे. त्यांनी नुसतं कृपादृष्टीने बघावं म्हणून त्यामध्ये अडकले, ते जीवनमुक्त झाले.
अशा अवस्थेमध्ये कुटकाच्या वनामध्ये ते फिरायला लागले. सांप्रत काळच्या कर्नाटकामधल्या वनामध्ये ते फिरायला लागले आणि त्या वणवा लागला आणि त्या वणव्यामध्ये त्यांचं शरीर जळालं. ते म्हटले जळते ते शरीर मी नाही, एवढ्या अत्युच्च भावावरती गेले. आपला देह जो आहे हा सहज गत्या सोडून दिला की जे जगताला मिथ्या, जगतातल्या व्यवहाराला मिथ्या मानतात आणि अध्यात्मासाठी शरीर आहे त्याला प्रवृत्त करण्याचा प्रयत्न. ते पुन्हा पुन्हा सांगतात कशामध्ये अडकू नका. आम्हाला जर आपण मुक्ताबाईचं म्हणणं जे काय आहे ते त्याच्यानंतर आपण ते आपण घेऊया सगळं. त्यांच्याकडे पुस्तक आहे त्यांनी
सांग्या रे रे ग ग म प प म ग रे ग म प ग म रे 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 ग ग ग सा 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 रे रे ग म प ग म ध सा गा ग नि ध प नि नि ध प नि नि ध प ध ध प म ध प म ग म ग रे ग रे रे सा रे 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 सा रे सा रे सा ग
अस्त्वेमंग भगवान भजता मुकुंदो मुक्तिं ददाति करिति स्मन भक्ति योगम वाहुनिया दासी प्राण्या वाहुनिया दासी प्राण्या वाहुनिया दासी प्राण्या वाहुनिया दासी राजन्पतिर्गुरुरलं भवता यदूना दैवं प्रियः कुलपतिं क्वश्चन किं करोम अस्त्वेवमंग भगवान् भजतां मुकुन्दो मुक्तिं ददाति कर्हिति स्मन भक्ति योगम. हा भगवान कृष्णेना हा प्रसंगी पांडवांची सगळी कामं करतो, उष्ट्या पातळी उचलण्यापासून घोड्याला खरारा करण्यापर्यंत. तो कधी गुरु होतो, कधी इष्टदेव होतो, कधी सुहृद होतो, कधी कुलपती होतो, कधी आज्ञाधारक सेवक होतो. हा भगवान मुकुंद सगळ्या प्रकारची भक्तांची कार्य करतो. पण तो कधी कधी प्रसंगामध्ये आपल्या भक्ताला मुक्ती पण देऊन टाकतो. मुक्तिम ददाति कर्हिची स्म. पण कधीही तो आपली भक्ती कोणालाही देत नाही. भगवंत सगळी कामं करेल, तुमच्याकडची सगळी छोटी छोटी हलकी कामं सुद्धा देव करेल. गुरु पण होईल, मित्र होईल, सुहृद होईल, आप्तस्वकीय सगळं सगळं होईल. प्रसंगी तुम्हाला मुक्ती देईल, पण कोणाला भक्ती देत नाही. ही भक्ती प्राप्त करण्यासाठी एकच केलं पाहिजे की ती भक्ती प्राप्त करण्यासाठी आपण संतांना शरण गेलं पाहिजे आणि त्यांची कृपा संपादन केली पाहिजे. संत भक्ती देतात, दुसरं काही नाही. भगवान ऋषभदेवाने आम्हाला ही सर्वात मोठी गोष्ट सांगितली की तुम्हाला जर भक्ती प्राप्त करून घ्यायची असेल भगवंताची तर संतांना शरण जा. नित्यानुभूत निज लाभ निवृत्त तृष्णा श्रेयस तत्रचर्चनया स्थिरसुप्त बुद्धे लोकसेय करुणाया भयमात्म लोक माख्यान नमो भगवते वृषभाय तस्मै. हे सर्व दिव्य तत्वज्ञान देणाऱ्या भगवान ऋषभदेवांना आम्ही चरणावर मस्तक ठेवून वंदन करतो. फार दिव्य ज्ञान सांगितलं. पुढे काय झालं? ऋषभदेवांचे ज्येष्ठ पुत्र भरतजी महाराज आजीवरती बसले. त्यांनी विश्वरूपाची कन्या पंचजनीच्याशी विवाह केला. त्यांना पण भरपूर पुत्ररत्न आदी प्राप्त झाले. त्यांना सुमती, राष्ट्रपती, सुदर्शन, आवरण, धूम्रकेतू असे 5 पुत्र झाले. आणि भरतांपासूनच या भूमीला भारतभूमी असं म्हटलं जातं. बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांनी काम केलं आणि नंतर उत्तर आयुष्यामध्ये त्यांनी हे सगळं राज्य पुत्राधिकांना दिलं आणि गंडकी नदीच्या किनाऱ्यावरती सांप्रतकाळच्या नेपाळला जाऊन त्यांनी तिथे गंडकी किनाऱ्यावरती आपला आश्रम केला आणि तिथे संन्यासस्थ जीवन जगाला 24 तास भगवंत चिंतन करत आहे. अशा अवस्थेमध्ये भगवान ऋषभदेवांचे पुत्र भरतजी महाराज असताना एकदा त्यांची परीक्षेची वेळ आली. माघ महिना होता, थंडी दिवस होते, स्नान करत होते. सूर्योदयाच्या वेळेला ते अर्घ्य देत असताना एक गर्भवती हरिणी तिथे आली आणि गर्भवती हरिणी पाणी पिण्यासाठी आली होती. पाठीमागणे व्याघ्र गर्जना झाली. वाघाची सिंहाची डरगड्याकडे हरिणी घाबरली आणि तिने नदी ओलांडून पलीकडे उडी मारण्याचा प्रयत्न केला. ती पलीकडे एका दगडावरती आपटली आणि ते दिवस भरले होते. ती तिथे प्रसूत झाली. तिने एका हरिणी श्रावकाला म्हणजे एका हरिणी पिल्लाला जन्म दिला आणि ती मृत झाली. ती गेली. ती गेल्यानंतर काय झालं हे भरतजी महाराज बघत होते. भरतजी महाराज वेगाने पुढे गेले. त्यांनी त्या हरिण श्रावकाला पाण्यातून बाहेर काढलं, त्याची नाळ तोडली, त्याला बाजूला केलं, त्याला आपली ऊब दिली. एका मानवाने मदत करायला गेली, सगळी मदत केली आणि नंतर इतर प्राण्यांचं भय समजून त्याला आपल्या आश्रमामध्ये पण नंतर त्याला आपल्या बोटावरती दूध घालून त्या कर्मीने त्याला दूध पाजलं. अनेक प्रकारातून त्यांनी त्या बालकाचं रक्षण केलं. हे त्यांचं कर्तव्य ते करत होते. पण कुठेतरी त्याच्यामध्ये लळा लागला, प्रेम लागलं. ज्या वेळेला माणसाला एखादा प्राणी घरात पाळतो ना, पण कुत्रा असेल, मांजर असेल, पोपट असेल, त्यावेळेला त्याचा लळा लागतो आणि त्या लळा लागल्यानंतर ते लळा लागल्यानंतर प्रेम करणं काही वाईट नाही. पण नंतर अवस्था अशी होते की त्या प्राण्यामध्ये सगळा वेळ जायला लागतो, आपला जीव सगळा त्याच्यामध्ये अडकतो.
मग ईश्वरीय साधना, भक्ती, भजन, पूजन सगळं लांब राहतं. या भरताचं सगळं लक्षात हरणाच्या पिल्लामध्ये लागून राहिलं. काय हिरवा गवत आणून द्यायचे, त्याला जवळ ठेवायचे, त्याला राजा म्हणून हाक मारते, राजा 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 करायचे. त्यामध्ये ते झालं मोठं झाल्यानंतर त्याला मग इतर हरणी बरवू लागल्या. मग तो राजा काय थांबणार आहे घरामध्ये? उड्या मारायचा, त्याच्या मागे जंगलात जायची शोधत त्याला. माझा राजा कुठे गेला, माझा राजा कुठे गेला. भगवान सांगतात, सुखदेव परीक्षिता नाही प्रक्षिप्यते मृत्यू कृतमास्य बालकृता. मृत्यू कधी पाहिजे वाट बघत नाही की तो तयारीचा आहे का नाही. भरतजी महाराजांची मृत्यूची वेळ आली, पण त्यांचा जीव नेमका त्या हरणामध्ये अडकला आणि शेवटी अंत्यमती सहागती. मरताना जी बुद्धी असते ते जन्म प्राप्त होतो आणि भरतजी महाराजांना पुढचा जन्म हरणाचा प्राप्त झाला. ते हरिण झाले आणि हरिण होऊन ते परत गंडीकंदीच्या किनाऱ्यावरती चारा चरू लागले. 2 हाताचा 2 पायाचा मनुष्य होता, तो 4 पायाचा पशु झाला. पण तोही जन्म त्यांनी कसं तरी परिपूर्ण केला. पुढच्या जन्मामध्ये एका ब्राह्मणाच्या द्वितीय पत्नीचे सगळ्यात धाकटा मुलगा जन्माला आले. योगायोगाने त्या जन्मात पण त्यांचं नाव भरतच ठेवलं गेलं. पण त्यांना 3 जन्माची स्मृती होती. 3 जन्माची स्मृती डोक्यामध्ये ठेवून ते जगत होते. आपण या जन्मात ते कोणाशी बोलायचं नाही. ते म्हटले की हा जन्म आपला अंतिम असावा, चक्रात आपल्याला अडकायचं नाही आहे. एकेकाळी पृथ्वीचा राजा होतो, एकेकाळी भगवान श्रेष्ठ अशा पुरुषाचा पुत्र होतो. आणि आपली अवस्था आज काय झाली? वडील देव म्हणून मुलगा धरून जाईल नाही, प्रत्येकाला कर्म करावंच लागतं. आपण भरत असताना नाही चुकलो, हरिण झालं, तिसरा जन्मपाशी बोलत नाहीत. सगळ्यांना वाटलं वेळा आहे, म्हणजे करायचा प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही. त्यावेळेला कालांतरानंतर वडील वारले, आई वारली, भावांच्या ताब्यात गेलेले भरतजी महाराज. ते भावाबरोबर राहत होते, पण भाऊ त्यांना कामं सांगायचे. काही दिवस त्यांनी कामं केली, पण नंतर सगळं सोडलं आणि सगळं सोडून भरतजी महाराज वनामध्ये निघून गेले. आणि वनामध्ये जाऊन श्री भरत जे आहेत ते वनामध्ये जाऊन पुन्हा एकदा तपस्या करू लागले. त्याला काय झालं, मोठी गमतीची गोष्ट घडली. त्या वनामध्ये आणि जे वनचर होते त्यापैकी एक राजा होता वनचरांचा. त्या वनचरांच्या राजाला संतती नव्हती. त्यांनी वनातल्या देवीला नवस केला होता की मला जर संतती प्राप्त झाली तर मी नरबळी देईन. त्याला मुलगा झाला आणि नरबळी ठेवत असताना त्याला नेमके हे भरतजी महाराज शेताच्या कडेला बसलेले दिसले. धडधकट आहे, शरीराचा कुठे तुकडा नाही आहे, सगळं चांगल्या बघून त्यांना नेलं पकडून, स्नान घातलं, अंगाला शेंदूर फासला, नवीन कपडे घालायला गेले, गळ्यामध्ये झेंडूच्या फुलाच्या माळा घातल्या, जेवण दिलं आणि देवीच्या पुढे नेलं आणि त्यांचा बळी देणार. भगवतीने विचार केला की सत्संगाचा हा महिमा मिटून जाईल. म्हणून ती भगवतीच संतांचा मूर्ती माझ्यासमोर नको म्हणून ती भगवती मूर्तीतून प्रकट झाली. तिने शस्त्र हातामध्ये घेतलं आणि सगळ्या त्या आताताई लोकांचा नाश केला. भरतांनी भगवतीला हात जोडले, नमस्कार केला, निघाले. आणि निघालेले भरतजी महाराज परत गंडगिरीच्या किनाऱ्यावरती येऊन बसले. प्रारब्धाचे भोग होत आहे. त्यावेळेला इथून एक राजा चालला होता आणि तो राजा आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी निघाला होता. सिंधू प्रवर देशाचा राजा रहुगण आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी निघाला होता भगवान कपिलांच्याकडे. तर तो भोईच्या पालखीतून चालला होता. एक भोई पळून गेला, एक भोई कमी पडला आणि म्हणून भोई शोधत असताना त्यांना नेमकी भरतजी महाराज दिसले. जाणाजोड्या पण त्याला वेडसर आहे, त्याला पुढचा वेळेपर्यंत चालेल. त्यांना भरतजींना पालखीचा भोई केला. 3 जन्माच्या पूर्वी ते पालखीतून जात होते, या जन्मामध्ये त्यांना भोई व्हावं लागलं. जे नशिबाने ते बघावं लागतं. भोई झाले, पण जाताना पण जीवजंतूवरती पाय फोडण्याची काळजी घेत होते. मध्ये हसायचे, भगवंताला पाहून मध्ये रडायचे वियोगामध्ये. हे बाकीच्यांना विनोद वाटायचा. पण त्या सगळ्या प्रकारामध्ये पालखी खालीवर व्हायची. ती राजाला असुविधा झाली आणि राजाच्या डोक्याला पालखीचा दांडा 2-3 वेळा लागला. त्यावेळेला राजाने नीट चाला रे, नीट चाला म्हटल्यानंतर बाकीचे भोई म्हटले हा नवीन भोई विचित्र चालतो, ह्याला नीट चालायला सांग. नीट चाला झाली म्हटल्यानंतर
राजा त्याकडे बघितलं, तुम्हाला दुबळा दिसतोय, अशक्त दिसतोय. राजा व्यंगात्मक बोलला आणि नंतर म्हटला की मला तू जवळजवळ मेलेलाच आहेस. तरीही त्यांनी आपली चाल बदलली नाही, कुठल्याही जीवावरती पाय पडणार नाही असं बघत बघत राहायला लागले. शेवटी राजाने पालखी थांबवली आणि खाली उतरून तो भरतजी महाराजांचं ताडण करणार, मारणार. तेवढ्यात भरतजीने त्यांचं कल्याण व्हावं म्हणून, राजा कल्याण तू चाललाय आत्मज्ञान प्राप्त करून घ्यायला, एवढा अहंकार अभिमान करून जाऊ नकोस, तुला कपिलजी ज्ञान देणार नाहीत. हे विद्वत्तापूर्ण शब्द ऐकले, सांगितले की राजा तू म्हणतोय जाडा आहे, दुबळा आहेस, भुकेला आहे, हे सगळे शरीराचे गुणधर्म आहेत, त्याचं माझं काहीच नाहीये, हे सगळं शरीराचं आहे. हे विद्वत्तापूर्ण बोलणं ऐकल्यानंतर राजा रघुगणाने हात जोडले आणि तो म्हणतोय की आपण कोण आहात, आपली ओळख सांगा. आपण स्वतः कपिल मुनीचं नाही, आपल्या बोलण्यावरून आपण ज्ञानी वाटता, पण मी कोण याला काय उपयोग आहे. पण ह्या लोकविलक्षण योगेश्वराचा आचरण कोणाला कळेना, त्यावेळेला पुन्हा पुन्हा राजा पाया पडतोय, काय काय ते विचारतोय. आणि त्यावेळेला जो कपिलांकडे जाण्याचा उद्देश आहे ना, तो उद्देश परिपूर्ण कर. त्यावेळेला राजाने विचारलं की गुरुदेव आपण म्हणतात की हे सगळं शरीराचं आहे, मला असं सांगा की जर चुलीवरती भांडं ठेवलं आणि त्या भांड्यामध्ये जर आपण आधण घेतलं आणि तांदूळ टाकलं तर तांदूळ शिजतात ना, तसं जरी आत्मा शरीरामध्ये राहत असला तरी शरीराला जे काही सुखदुःख होतं ते आत्म्यापर्यंत पोचतातच ना. हे ऐकल्यानंतर वृषभदेवचे पुत्र भरतजी महाराजांना तिसऱ्या जन्मातले जेवढे भरत हसायला लागले आणि म्हणतात की राजा बोलतोच गोड, पण किती चुकीचं बोलतोय विचार कर. अरे पाण्यामध्ये भात टाकला आढळायला म्हटलास, त्या पाण्यामध्ये जर दगड टाकले, गवत टाकलं तर काय दिसेल. पण आत्मा म्हणजे नाही गवत आहे, नाही पाणी आहे, नाही दगड आहे, ना तांदूळ आहे. अरे आत्मा हा त्यापेक्षा वेगळा आहे की देह इंद्रिय ह्याच्यापेक्षा प्राण वेगळा आणि प्राणापेक्षा आत्मा वेगळा. तर भरतांनी फार छान सांगितलं की देह आणि इंद्रिय ह्याच्यापेक्षा प्राण वेगळा आणि प्राणापेक्षा आत्मा वेगळा. प्राण जो आहे तो जोपर्यंत शरीर चालू आहे, इंद्रिय चालू तोपर्यंत तो आत बाहेर ये जा जा ये करतोच, पण त्याला आत ये आणि बाहेर सांगतो कोण, तर तो आत्मतत्व जे आहे ते करतोय. आणि त्यामुळे ह्या स्वरूपाचा विचार करू नकोस. आणि त्यावेळेला राजा रघुगणाने अनेक प्रकारचे प्रश्न विचारले, तर्क विचारले आणि प्रत्येक प्रश्नांना आणि तर्काला उत्तर द्यायला सुरुवात केली. भगवान जडभरतजी महाराज सांगतात की मन एव मनुष्याणाम कारणं बंधमोक्षयोः, माणसाचं मनच आपल्या जन्ममृत्यूचं बंधनाचं कारण आहे. आणि म्हटलं तर आपलं मनच आपल्याला अडकवतं आणि म्हटलं तर मनच आपल्याला सोडवतं. मनाने घेतलं हरिभजन करायचं तर शरीर काय करणार आहे. मनाने सांगितलं माझा उपवास आहे, शरीर खायला मागेल का. मनाने सांगितलं माझी भूक भागली नाही, तो किती खाल्लं तरी तृप्ती होईल का. मनाने विषयाची तृप्तता झाली नाही, तो पुढे पुढे जाईलच ना. हे मनच सगळं कारणीभूत आहे. राजा या मनाला शासन करतो, मनाला शिक्षा करतो ना, त्याला यमराज कधी शिक्षा करत नाही. तुम्ही तुमच्या मनाचं ऐकू नका, तुम्ही तुमच्या मनाला आपल्याप्रमाणे ऐकायला भाग पाडा. तुम्ही त्या मनाला शिकवा की तुला काम करायचं. जर आपल्या मनामध्ये आलं ना की आज मला बरं नाही, काय वाटेल तो काम करणार नाही. आणि मनाने घेतलं की मी एकदम छान आहे, वाटेल ते काम केलं तर अंगामध्ये 5 ताप असेल ते मनुष्य काम करत राहतो. ह्या मनाचीच गती, त्या मनालाच आपल्याला आवडायला पाहिजे. किंबहुना 11 इंद्रियांच्यामध्ये सगळ्यात कठीण इंद्रिय कोणते, तर ते मनच. मन हेच मायेची उपाधी आहे, मायेला प्रवेश करायचं कारण पण ते मनच आहे. हे सगळ्या प्राणीमात्रांच्या मध्ये तसंच आहे. आणि ह्या मनालाच आपल्याला आवरावं लागेल. मन म्हणजे तूच, म्हणजे तू स्वतःचाच गुरु आहेस आणि हरिचरणाच्या उपासनेच्या शस्त्राने तू या सगळ्या दोषांवरती मात करू शकतोस. त्यावेळेला राजा रघुगणाला प्रश्न पडले की त्यांनी सांगितलं की हे भगवंता मला सांगा की तुम्हाला पालखी उचलावी लागेल, म्हणजे श्रम पडलेच ना, मी तुम्हाला वेळेवाकडे बोललो म्हणजे तुम्हाला आघात झालाच ना, तर श्रम आणि व्यवहार हा तर कोणाला सुटला आहे. त्यावेळेला
राजा रघुपताला जगभरती महाराज म्हणतात की मला पालखी उचलावी लागली, श्रम पडले, हे मी मानलं तर, पण ह्या पालखी आणि त्याची श्रम हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या पलीकडे आपल्याला जाता येतं. हा देह हा विकार आहे आणि तो देह हा जेव्हा पृथ्वीवर चालू लागतो त्यावेळेस त्याला ओझेवाला असं म्हटलं जातं. आणि तो स्वतःच्या शरीराचं किती वजन घेऊन चालत असतो तो विचार कधी केला असेल. अरे खांद्यावर लाकडाची पालखी ठेवलेली आहे आणि त्या लाकडी पालखीवरती सौवीर राजा बसलेला आहे, तो सुद्धा एक प्रकाराने मातीचा गोळाच आहे. विचार कर, तू सिंधू देशाचा राजा आहेस, त्या गर्वाने आंधळा झालायस, पण तू कोणालाही शिक्षा करू शकतो, कोणालाही मारू शकतोस. तू तर मला वाटतं अत्यंत क्रूर आणि उद्धट आहेस. मला तुझ्यासारखं असभ्य जगात कोणी दिसत नाही. ज्या वेळेला तू सांगतोस की मी लोकांचं रक्षण करणार आहेस, अरे तुझ्यासारखा उद्धट आणि असभ्य तर मी आजपर्यंत बघितला नाही. अध्याय क्रमांक 12 श्लोक क्रमांक 6-7 असा मी उद्धटपणी बघितला नाही. ही ह्या जडभरताची परीक्षा होती. आता राजा काय म्हणतो, त्याला टोचल्यानंतर काय म्हणतो, तो लोकांना टोचतो ना. त्याने हात जोडले आणि त्याला त्याही शरणागती स्वीकारल्यानंतर मग सांगायला लागले, अरे जमिनीची माती असते ना, त्या मातीपासून मडकी, भांडी, तवा, मोठ्या मोठ्या वस्तू तयार होतात. हे कसे तयार होतात रे? मातीपासून. पण हे खरंच मातीपासून तयार होतात का रे? हो. मग ते कसे तयार होतात? तो कुंभार बनवतो तसे तयार होतात. एक कुंभार होता, तो कुंभार मातीचं गोळा चाकावर ठेवून वस्तू बनवत असताना त्यांनी विचार केला की लोकांना तंबाखू ओढायची सवय आहे, तर तंबाखूकडे आपण चिलीम तयार करूया. आणि म्हणून तो चिलीम तयार करत होता. त्यांनी 100 चिलीम तयार केल्या आणि त्या वाळवाया उन्हामध्ये ठेवल्या. पण त्यांनी बघितलं तर चिलीमचा आकार कुठं दाबला गेला आहे, कुठं वाकडा आहे, त्याला राग आला. तरी ते सगळ्या चिल्ली उचलल्या, त्या सगळ्या मोडल्या, त्याचा परत गोळा केला, हे परत चाकावर ठेवलं, थोडंसं पाणी लावलं, रागाला फिरवलं. पण आता मला कंटाळा आला, आता चिली बनवणारच नाही. आणि त्यांनी त्याच्या मातीचा माठ बनवला आणि माठ बनवून तो विकला. ती माती त्याच्या स्वप्नामध्ये आली आणि म्हटली, तू माझा भाग्योदय केलास. चिलीम झाली असती तर लोकांच्या तोंडामध्ये आग लावली असती, पण माठ झाले, आता मी लोकांच्या तोंडामध्ये गारवा देते. ह्याच्यामध्ये त्या मातीचा काय दोष आहे किंवा गुण आहे? हा कुलालमतीची गर्भवती उमटत आहे की त्या कुंभार डोक्यामध्ये जे आलं ते त्यांनी केलं. शरीर कोणते याला महत्त्व नाही आहे, आपल्याला काय करायचं याला महत्त्व आहे. तो हा डोक्यामध्ये विचार ठेव. राजा रघुगणा, तू फक्त सिंधू देशाचा म्हणजे सौरवीरचा राजा आहे, पण एकेकाळी मी पूर्ण पृथ्वीचा राजा होतो, पण मी चुकलो आणि त्यामुळे चुकल्यामुळे माझी अवस्था अशी झाली. तुला सांगतो की याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग एकच आहे आणि तो मार्ग म्हणजे संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जोडली जाय. सत्संग व्हावा, आपल्याला खऱ्या संतांची भेट व्हावी. संतांची भेट झाल्यानंतर ते सांगतात तेवढं ऐकावं आणि त्याच्याप्रमाणे आचरण करावं. तेवढ्याने सुद्धा आपला उद्धार होतो बरं. आणि त्यावेळेला आपल्याला काय होतं तर विरक्त पुरुषांचा संग झाल्यानंतर ज्ञानरूप खडगाने लोक आपली मोहबंधन तोडून टाकतात. नंतर श्रीहरीच्या लीलांचं कथा श्रवण करतात, नंतर प्रसंगावर भजन म्हणतात आणि नंतर त्या कथा गायला लागतात. आणि असं करता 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 स्वाभाविकपणे संसारातले श्रांत जे असतात ते शांत होतात आणि नंतर ते विनासायास भगवत चरणाला प्राप्त करून घेतात. हे अशा स्वरूपाचं वर्णन आहे. ऐकलं, राजा रघुगणाच्या अनेक प्रश्नांची उत्तर दिली की देह म्हणजे आत्मा नाही, देह हा वेगळा आहे. मग कोणी गेल्यानंतर ते गेले का, कधी गेले असं आपण विचारतो. कधी नेणार आहे त्यांना? नेणार कोणाला असतं तर आत्म्याला. नंतर त्याला काय म्हणतात, बॉडी म्हणतात. त्याची डेड बॉडी आली का, मृत शरीर आलं का, गेलं ते नेमकं कोण आहे? राजा, ब्रह्मज्ञान म्हणजे काय, सगळ्यामध्ये ब्रह्मतत्वाचा अनुभव घेणे म्हणजे ब्रह्मज्ञान. एकची सोने नाना लेणे बाजूबंद आणि उघडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. एकची तंतू नाना वस्त्र धोतर आणि लुगडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. हे ब्रह्मतत्व असं आहे. राजा रघुगणाच्या अज्ञानाची निवृत्ती केली
या डोक्यावरती हात ठेवला, त्याला परिपूर्ण ज्ञान दिलं. भटकत फिरू नकोस, जायचं झालं तर आतमध्ये फिर, आपल्या अंतरंगाला शोध. अंतरंगाला शोधलं तर कळेल की मी कोण आहे, मी कोण आहे, मी कोण आहे, मी कोण आहे. तर उत्तर काय आहे या प्रश्न इथे दिले की मी कोण, तर मी शरीरधारी मनुष्य, माझं नाव आहे ते नसून मी तोच आहे की जो परमात्मा माझ्या हृदयामध्ये राहतो. त्या परमात्म्याला ओळख. मी कोण ओळख म्हणजे काय, तर अंतरंगातल्या परमात्म्याला ओळखता येणं आणि त्याच्या दिशेने मी चालणं. देह आत्मा या बुद्धीचा त्याग करावा आणि आपण पुढे जावं. एका ठिकाणी विठ्ठल सौराज सूत्रामध्ये म्हटलंय स्वदेहम पंढरीपुरम. किंवा एका ठिकाणी संतांनी सांगितलं की काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो सकळ पांडुरंग, नांदतो केवळ पांडुरंग. हे कधी विसरता का नाही. राजा रघुगणाला त्याच्या आज्ञानाची निवृत्ती केली आणि त्यावेळेला संसार अरण्याचे स्पष्टीकरण केलं, भवाटवीचं वर्णन करून सांगितलं. त्याचबरोबर राजा रघुगणाला भूगोलाचं खगोलाचं वर्णन करून सांगितलं, ग्रहगोलाचं वेगळ्या वृत्ताचं वर्णन सांगितलं, शेवटी नरकाचंही वर्णन सांगितलं की नरकात जावायचं असेल तर भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. आपला मनुष्य देह हा दुर्लभ आहे आणि तो भारतामध्ये जन्म प्राप्त झाला हे अधिक दुर्लभ गोष्ट आहे. उत्तम आयुष्य मिळाले हे सर्वात दुर्लभ गोष्ट. उत्तम संस्कार मिळाले हे अत्यंत कठीण गोष्ट. मुखामध्ये भगवंताचं नाव येणं ही अत्यंत श्रेष्ठ गोष्ट. सद्गुरू प्राप्त होणं ह्यासारखे भाग्य कोणते नाही आणि भगवंताचं नाव मुखामध्ये अखंड राहणं ह्याच्यासारखा परमार्थ कोणताही नाही असं दिव्यतत्व सांगून या पंचमस्कंदाची परिपूर्ती होती. झालेली सेवा भगवतचरणामध्ये अर्पण करूया आणि माध्यान्ह सत्रामध्ये उर्वरित कथेचा प्रेमानंद घेऊयात. झालेली सेवा परमेश्वरांना अर्पण करून वाणीला विश्राम देतो. तत्सत सद्गुरुजनार्पणमस्तु. गोपाल कृष्ण भगवान की जय. कलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गुरु गोविंद महाराज की जय. श्री सद्गुरु केशवदत्त महाराज की जय. माऊली सद्गुरु श्री मधुसूदन महाराज की जय. सर्व संतन की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सर्वांना माझा प्रेमपूर्वक जय श्री कृष्ण. मला मोठा आनंद होतोय की जास्तीत जास्त मंडळी या फेसबुक लाईव्ह माध्यमाचा उपयोग करत आहेत आणि ही कथा प्रत्यक्ष ऐकत आहेत, पाहत आहेत. मला अनेकांचे संदेश मिळाले, मेसेज मिळाले, ते सगळे मला आवडले. काल मला अनेक लोकांनी आपल्या घरामध्ये केलेल्या गुरु गोविंद महाराजांच्या पूजेचे फोटो पाठवले. मी त्याचा सगळ्याचा संग्रह करतो आहे. यथायोग्य वेळेला हे सगळे मी यूट्यूबवर टाकणारच आहे. जास्तीत जास्त लोकांनी यूट्यूब माध्यमाचा वापर करा. यूट्यूबवरती पण कथा पूर्ण 3 तासाची पहा. आपण आनंद घ्या. आपल्या मित्रमंडळींना सांगा, एकमेकांना सांगा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि त्याच्यावरची कथा परिपूर्णपणे आपण सगळ्यांनी अनुभवा, पहा. पूर्ण 3 तास त्या कथेचा आनंद यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा घ्या. आपल्याला हा प्रेमानंद अखंड मिळत राहो ही भगवंताची प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना प्रेमपूर्वक जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण.